या ठिकाणी आभार मानतो। तर यासाठी की ज्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षामध्ये आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आपण या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये काम करतो, ते आमचं नेतृत्व आमदार वैभव नाईक यांना खरं तर मला वाटतं माणगाव खोऱ्यातल्या ह्या जनतेने प्रोत्साहन देण्याचं काम पहिल्या प्रथम केलं असेल तर त्या माणगाव खोऱ्यातल्या जनतेने केलं। त्यामुळे मी या सगळ्या माणगाव खोऱ्यातील जनतेचा आभार मानतो। मित्रांनो, वैभव नाईक यांच्याबद्दल सांगण्यासाठी आज तळागाळात ग्रामीण भागात माणगाव खोऱ्यामध्ये लहान मुलापासून एक छोट्या कार्यकर्त्यापर्यंत वैभव नाईकांचं हे सगळं कार्य माहिती आहे। पण तुमचे आभार कशाला मानले मी, हेही तेवढंच खरं आहे आणि तेही आवर्जून सांगतो। कारण गेल्या 25 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये दहशतीने धुमाकूळ घातलेला आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये ही गुंडगिरी फोफावलेली होती। आणि या माणगाव खोऱ्याच्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने एक तुमचा भाऊ, या मायमाऊलींचा मुलगा नेतृत्व करण्यासाठी पुढे आला। त्याचं नाव आहे वैभव, आमदार वैभव नाईक। त्या वैभव नाईकांना संपवण्याचं काम ह्या राणे कुटुंबाने केलं, जेणेकरून वैभव नाईकाला संपवलं की आम्हाला आमचा दहशतवाद हा अखंडित चालू राहणार हे सातत्याने मनामध्ये ठेवलं आणि माणगाव खोऱ्यामध्ये वैभव नाईकावर जीव घेणा हल्ला ह्या राणे कुटुंबाने केला आणि त्यांना संपवण्याचं काम राणे कुटुंब करत होते। पण तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने वैभव नाईक बचावले आणि आज कुडाळ मालवणचे आमदार म्हणून गेली 10 वर्ष आपलं नेतृत्व करतात आणि तळागाळामध्ये पोहोचले आणि तुमचं आमचं या सगळ्या भगिनींचं संरक्षण करण्याचं काम ह्या आमदार वैभव नाईकांनी केलेलं आहे। खूप चिड येतो बोलताना, तर आम्हाला ही या एवढ्या मोठ्या सभेमध्ये बोलण्याची सवय नाही। पण संपूर्ण या सगळ्या गेल्या 30-35 वर्षाचं चित्र राजकारणाचं पाहिल्यानंतर एक मनामध्ये जशी तुमच्या चीड येते तशी आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये चीड येते। वैभव नाईकांवर हल्ला केला, वैभव नाईक संपले असते। त्या वैभव नाईकांची आमची ती पत्नी आहे, ती आमची जी भगिनी आहे, तिचं कुंकू पुसण्याचं काम ह्या लोकांनी केलं होतं। पण ह्या सगळ्या दत्ताच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्या कृपेने वैभव नाईक आज संपूर्ण महाराष्ट्रात जायंट किलर बनले की ज्या लोकांनी वैभव नाईकाला संपवण्याचं काम केलं त्याच लोकांना वैभव नाईकांनी 2014 मध्ये संपून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जायंट किलर झाले। हे तुमच्या जोरावर आणि तुमच्या ताकदीवर झाले। आता मला वाटतं 10 वर्ष वैभव नाईक या मतदारसंघामध्ये काम करतात आणि वैभव नाईकांनी काम करत असताना वैभव नाईक गेली 11 वर्ष तुमची सेवा करतात। जिल्हा प्रमुख झाले, जिल्हा प्रमुख झाल्याच्या नंतर 2014 मध्ये आमदार झाले, तरी तुमच्यामध्ये सातत्याने राहिलं पाहिजे, तुमची सेवा केली पाहिजे ह्या भावनेने वैभव नाईक काम करतात। वैभव नाईक सतत संपर्क ठेवतात। माणगाव खोऱ्यातील तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं सांत्वन करण्यासाठी काही प्रसंग आला तर त्याला भेटण्यासाठी जातात। गणपतीचा उत्सव हा आपला धार्मिक उत्सव, प्रत्येकाच्या घरी गणपती असला तर प्रत्येकाच्या घरी पोहोचण्याचं काम वैभव नाईक करतात, त्या ठिकाणी दर्शन घेतात। तुमच्या आमच्या घरामध्ये गणपती असला की त्या गणपतीला आपली सेवा पोहोचली पाहिजे म्हणून धूप, कापूर, अगरबत्ती काय असेल ती सेवा त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम करतात। पण गेल्या 4 वर्षापासून या मतदारसंघात माजी खासदार झालेला माणूस, ज्याला लोकसभेमध्ये
काही बोलता आलं नाही. त्यामुळे 5 वर्ष अनावादाने झालेला हा खासदार म्हणून माणूस आमदारकीची स्वप्न पडायला लागली आणि गेल्या 4 वर्षापासून जशी अळमी उगवतात तशी उगवायला लागले आणि आमदारकीची स्वप्न पडली आणि त्या ठिकाणी वैभव नाईकांवर टीका करण्याचं काम सुरू केलं. हा जो निलेश राणे, त्या निलेश राणेंची जी काय तुम्ही जे युट्यूबवर आणि सगळ्या याच्यावर जी काय कॅसेट बघतात, तो समोरचा उमेदवार असेल आणि आपले वैभव नाही, यामध्ये काही फरक तुम्हाला जाणवतो आहे की नाही ते निश्चित तुम्ही सांगा. आपला उमेदवार कुठे सुसंस्कृत आहे आणि तो समोरचा उमेदवार कुठे आहे, हा कितीतरी फरक जाणवतोय. आता धूप कापूर अगरबत्ती वाटतोय म्हणून हेच निलेश राणे टीका करायचे आणि मतं घेत आहेत म्हणून सांगायचे आणि तिथपासून ज्या ठिकाणी गणपतीला पोचतायत त्या ठिकाणी दर्शन घेत आहेत, त्यामुळे अशाने तुम्हाला मतं मिळणार नाही म्हणून हे निलेश राणे सांगत होते. पण गेल्या 3 वर्षापासून रिकामी पिशवे वाटून सुद्धा निलेश राणे त्या ठिकाणी मतांची भीक मागण्यासाठी या 4 वर्षात या ठिकाणी उगवलेले आहेत. म्हणजे वैभव नाईकांची डुप्लिकेट घ्यायची, म्हणजे कॉपी करायची. मतदारसंघामध्ये वैभव नाईक ज्या पद्धतीत काम करतं म्हणून त्या पद्धतीत आपण करायला जायचं. शेतकऱ्याचा रेडा मेला की वैभव नाईक जातात म्हणून हेच निलेश राणे हेच नारायण राणे सांगतात. पण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की आमच्या शेतकऱ्याचा रेडा हा खरोखर आमचा पोशिंदा असतो.
बैठक आहे त्या ठिकाणी आपले गायन पिलर आमदार वैभव नाईक यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने वैभव नाईक आगे बढ़ो, वैभव नाईक आगे बढ़ो. या ठिकाणी आमदार वैभव नाईक यांचं मी तुम्हाला जाता जाता एकच सांगतो की आज वैभव नाईक मशाल घेऊन तुमच्यापर्यंत आलेले आहेत आणि सर्वसामान्यांचा कार्यकर्ता सर्वसामान्यामध्ये कसा असावा की समोरच्या उमेदवार कशा पद्धतीने वागतोय हे बघा आणि आपला नेता आपला उमेदवार आपला आमदार कसे आहेत या दृष्टिकोनातून मशाल निशाणी घेऊन आलेले आहेत. मगापासून खूप वेळ बोललो, काय माझं चुकलं असेल तर माफ करा, पण मशाल निशाणी हे करून आणि एवढंच या दत्ताच्या मी तर माझ्यासारखा कार्यकर्ता या दत्ताला दर गुरुवारी आम्ही दर्शनासाठी येतो, पण यावेळी दत्ताला सांगणं केलेलं आहे वैभव नाईक आता येणार ते पालकमंत्री म्हणून येणार आणि मी पुढच्या गुरुवारी तुमच्या या दर्शनाला येणार एवढं मी सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतो. तुम्ही सगळ्यांनी आमदार वैभव नाईकांना आशीर्वाद द्या आणि पालकमंत्री करूया. मशाल निशाणी घरोघरी पोचवा. सगळी लक्ष्मीची दर्शनं आता होणार, पण ह्या लक्ष्मीचे दर्शन तुम्ही सगळ्यांनी स्वीकारा. त्याबद्दल आपल्याला कोणालाही काही म्हणायचं नाही, पण या ठिकाणी आपल्या सच्च्या नेत्याला सच्च्या काम कार्यकर्त्याला आपण निवडून देऊया एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद बंगे साहेब. यानंतर शिवसेनेचे उपनेते सन्माननीय गौरीशंकर खोत साहेब यांना विनंती करेन की आपण आपले विचार येथे व्यक्त करावेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले आमदार आणि भावी पालकमंत्री वैभव नाईक, प्रवीणजी भोसले, संजय पडते, इतर सगळे माझे मान्यवर, या सभेसाठी उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनी, या सभेचा उत्साह आणि या सभेची उपस्थिती मला वैभव नाईकांच्या विजयाची खात्री देते. काल परवा कुडाळला आम्ही सभा घेतली. पाऊस पडत होता, असं वाटत होतं की लोक उठून जातील. आमच्या निलेश राणेच्या समर्थकांनी टेस्टला ठेवलं की अंधारेंची सभा कॅन्सल, पण रात्री 10 पर्यंत ती सभा चालली. एकही महिला तिकडून उठली नाही. रस्त्यावरचं ट्रॅफिक जाम झालं होतं, एवढे लोक होते. ज्या अर्थी या प्रमाणामध्ये लोक हजर राहतात त्या अर्थी लोकांनी स्वतःचा निर्णय ठरवलेला आहे. फक्त 20 तारीखला तो निश्चित व्हायचा आहे. अनेक प्रश्न आहेत. माझ्या पूर्वीचे वक्ते बोलले असतील, थोड्याच वेळात आदित्यजी येतील. या माणगाव खोऱ्याचेही प्रश्न आहेत. मला वाटतं हत्तीचा प्रश्न आहे, गव्यारोड्यांचा प्रश्न आहे आणि आता बेडूक नवीन येत आहेत. तो प्रश्न कसा सोडवायचा तो बघा. तो सोडवणं तुमच्या हातात आहे. बेडूक कोणाला म्हणतात जो उड्या मारतो सतत. शिवसेना, काँग्रेस, स्वाभिमान, भाजप, जिथे चिखल दिसेल तिकडे हे अरे दुसऱ्यावर टीका करता. आमच्या राजन तेलीने पक्ष बदलला तर त्याने गुन्हा केला. तुम्ही 20 पक्ष बदललात तरी ओके. 90 सालात तुम्ही त्यांना इकडे निवडून दिलात. आज 24 साल आहे, 34 वर्ष झाली. तुम्ही आमदार होता, तुम्ही मंत्री होता, तुम्ही मुख्यमंत्री होता, तुमचा एक पोरगा खासदार होता, पडला, दाढी पिकवून आता परत आलेला आहे. दुसरा तिकडे 10 वर्ष आमदार आहे. घराण्यात तुमची एवढी सत्ता. गडकरी सांगतात घराणेशाहीला मत देऊ नका. आता गडकरींचं ऐकायचं काय राण्यांचं ऐकायचं हे बीजेपीवाल्यांनी ठरवा. मला तर वाटतं आतून अंदर की बात बीजेपी आपले साथी आहे. म्हणजे या मतदारसंघात तरी कुठे आहे बीजेपी शिल्लक? त्या दिवशी या निलेश राणेचा प्रवेश झाला शिंदे गटामध्ये, बीजेपीवाल्यांनी विचार करावा त्यांचं निशाण कुठे आहे. ते कमळ घेऊन कुठे फिरणार. शिंदे गटावाल्यांनी विचार करावा तुमची पदं कुठे आहेत. त्या आंग्रेसकट सगळ्यांची. अरे हे जिथे जातील तिथे कब्जा करतात, त्यांना
ताकदीने उत्तर देणारा एकमेव माणूस जिल्ह्यात भेटला तो म्हणजे वैभव नाईक, आणि तो तुमचा आमदार आहे, तर तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. अनेक प्रश्न आहेत, मी गमतीने उल्लेख केला गवारेड्यांचा नत्तीचा, पण तो खरोखरचाही प्रश्न आहे. लाळंबा धरणाचा प्रश्न आहे. या डेअरीचे पैसे खाल्लेले आहेत तुमचे प्रतिभा डेअरीवाल्यांनी. नारायण राणेंनी नियोजन मंडळ, जिल्हा नियोजन मंडळात त्या बैठकीत स्वतः सांगितलं होतं, मला वाटतं हे होते त्या बैठकीला, की या पैशाची जबाबदारी माझी केला, की या पैशाची जबाबदारी माझी मी देईन. साहेब 5 वर्ष झाली, हे म्हणाले बांद्र्याच्या बंगल्यात नाही, बांद्र्यावरून जीवला गेले आहेत. सिंगल मजली बंगला 9 मजली झालेला आहे. डेअरीवाल्यांचे काही पैसे मिळाले नाही, गरीब लोकांचे पैसे जात आहेत. शिवाजी महाराजांचा पुतळा पडतोय आणि त्याचं समर्थन करायला तुम्ही बाहेर येऊन सांगताय की एकेकाला मी रात्री मारून टाकेन. अरे बाबा, हिटलर जर्मनी संपू शकला नाही, तू कसं काय सिंधुदुर्ग संपवणार आहेस? तिकडे कुठे सावंतवाडीला जाऊन भाषण केलं की जे कोण विरोधात प्रचार करतील त्यांचे पत्ते माझ्या खिशात आहेत. 90 सालापासून माझाही पत्ता तुमच्याकडे आहे आणि 10 सालापासून मीही तुमच्या विरुद्ध बोलतोय आणि जिवंत आहे तोपर्यंत बोलणार. कारण मला एकच माहित आहे आणि तुम्हीही एक लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत विचार करू शकता आणि तोपर्यंतच तुम्ही बोलू शकता. त्यामुळे जिवंत माणसाचं लक्षण आहे, जे चुकीचं दिसेल त्याचा विरोध करायचा. 34 वर्ष एखाद्या व्यक्तीला, 34 वर्ष एखाद्या घराण्याला प्रचंड सत्ता देऊन ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, काँग्रेस, भाजप, स्वाभिमान, शिवसेना या सगळ्यातून सत्ता मिळाल्यानंतर जो 35 वर्षांनी येऊन आम्हाला सांगत असेल की मला विकास करायचा आहे, तर गेले 34 वर्ष काय केलं होतास? टिंब केलं होतंस का असं मी विचारेन. कारण मी काय निलेश राणेसारखं बोलू शकत नाही. तुम्ही त्याचं भाषण ऐकलेलं आहे, कुठचं? चिपळूणचं. अरे तू कसा बायकांना परत भेटतो तेच मला माहित नाही मत मागायला. ते भाषण जर तुम्ही ऐकलं असाल तर एखादा गाव गुंड सुद्धा असं भाषण करणार नाही. काढून क्लिप अंधाराने दाखवली, त्या सभेत सुद्धा मला लाज वाटत होती. अशा प्रकारची संस्कृती, अशा प्रकारची प्रवृत्ती, पिस्तुलं दाखवायची, एकेकाला मारून टाकेन म्हणून सांगायचं. अरे म्हणजे काही ही दादागिरी आहे. अरे दाऊदला पण देश सोडायला लागला, एक दिवशी तुम्हाला पण हा जिल्हा सोडावा लागणार, हे लक्षात ठेवा. आज नाही उद्या तुम्हाला या जिल्ह्यातून आम्ही हद्दपार करणार. मूळ विरोध बीजेपीला आहे, त्याच्यापेक्षा यांना असला पाहिजे. अरे गेल्या वेळेला जेव्हा पडायची शक्यता होती तेव्हा दत्तासाहेबांच्या हातात तिकीट, आणि आता सत्ता आली तर ह्याच्या हातात तिकीट आहे. ही काय भानगड कधीच समजली नाही. कुठं आहे तो रणजित देसाई, कुठं आहे तो दत्ता सामंत, आणि कशाला हे लोक त्यांचं काम करतायत? काय तुमचे उद्देश आहेत? मग गेल्या वेळी कशाला उभे राहिला होतात? या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार आपण केला पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये कुडाळमध्ये महिलांचं हॉस्पिटल आलं, ओरसला मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल आलं, तुमचं कुडाळचं एसटी स्टँड झालं. अशा अनेक गोष्टी उद्धवजींच्या माध्यमातून वैभव नाईकांनी या जे तालुक्यात केलेल्या आहेत त्यांच्या मतदारसंघात. तुम्ही मुद्दाम तुलना करा कुडाळची आणि देवगडची. देवगडचे रस्ते बघून या, कणकवलीचे रस्ते बघून या, बावडा घाट बघून या आणि एकदा या रस्त्यावरून फिरा, म्हणजे तुम्हाला समजेल की विकास कोण करू शकतो आणि लोकांकडे लक्ष कोणाचं आहे. तुम्ही वैभव नाईकांवर टीका केलात. काय टीका केली? की हे कंत्राटमधून पैसे कमवतात. अरे वैभव नाईकाची 3री पिढी आहे. त्याचे वडील इन्कम टॅक्स भरत होते. त्यांच्या घरातला प्रत्येक माणूस व्यावसायिक आहे आणि या 3ऱ्या पिढीत त्यांच्याकडे काही पैसे आले असतील, पण तुमच्या पहिल्या पिढीतच तुमची संपत्ती जाहीर केलेली काही करोडमध्ये आहे, काही 100 करोडमध्ये. तर एका पिढीमध्ये एवढे तुम्ही श्रीमंत कसे झालात ते या जनतेला एकदा सभेत येऊन सांगा. तुमचा व्यवसाय आम्ही करतो, सगळेच सुखी होतील. खरं तर स्वतः भ्रष्टाचार करायचा, भ्रष्टाचाराच्या मार्गातून सत्ता कमवायची, सत्तेच्या मार्गातून पैसा कमवायचा आणि दादागिरी आणि वल्गर भाषणं करायची, याला काय उपयोग नाही. खरोखर सरकार असतं त्याने महागाई कमी करायला पाहिजे. 5 वर्षापूर्वी गहू किती लावते, तांदूळ किती लावते, तेल किती लावतं ते बघा. शिक्षणाचं काय झालंय ते बघा. तरुण शिकून बाहेर पडतायत. इंजिनियरला 15,000 रुपये म्हणजे डिग्री मिळालेल्या इंजिनियरला 15,000 पगार मिळणं कठीण झालेलं आहे. 25-2.5 लाख पतं सरकारमध्ये भरायची आहेत. पोलीस भरती थांबलेली आहे. एसटीचं खाजगीकरण होत आहे.
बीएसटीचं खाजगीकरण होत आहे, मुंबईमधले सगळे धंदे त्या गुजरात्यांच्या गुजरातला जात आहेत आणि हे सगळे बेडूक कंपनी त्या गुजरातच्या दिशेने चाललेली आहेत. जर आपल्याला मुंबई वाचवायची असेल, महागाई कमी करायची असेल, या कायदा आणि सुव्यवस्था राखली गेली पाहिजे असेल आणि रोजगारी वाढली पाहिजे असेल किंवा बेरोजगारी कमी झाली पाहिजे, तर या लोकांना आपण निवडून देता कामा नये. आणि त्याकरता आपल्यासमोर महाविकास आघाडीचा एक सक्षम पर्याय आहे. देशाने एक दिशा पकडलेली आहे. 400 पारचा नारा दिला होता मोदींनी आणि यांना 240 वर आणून बसवलं. शरद पवार, आपले उद्धवजी ठाकरे आणि राहुल गांधीने. त्यानंतर हे ठिकाणावर आले आणि मग काय म्हणायला लागले, हिंदू खतरे में है. अरे शिवसेनेचे सगळेचे सगळे उमेदवार हिंदू आहेत आणि मुसलमान आम्हाला मतं देणार, तर हिंदू कसे काय खतरे में? खरं तर भारतीय जनता पार्टी खतरे में असल्यामुळे तुम्ही धर्माला मध्ये ओढताय. या देशामध्ये देशाचं कुठच्याही नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे. त्याने कोणाला करायचं त्याने ठरवायचं आहे. खरं तर या आपण जे ऐकलंय लहानपणापासून, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान के औलाद है इंसान बनेगा, तर माणूस म्हणून तुम्ही पाहतच नाही. या धर्माचा, त्या जातीचा, त्या जातीचा. आणि तुम्हाला मत देईल तेव्हा नवाब मलिक तुमच्यापैकी राष्ट्रीय मुसलमान, नवाब मलिकची मुलगी राष्ट्रीय मुसलमान, तो इसान सिद्दीकी राष्ट्रीय मुसलमान आणि वैभव नाईक बरोबर एखादा बौद्ध दिसला किंवा मुसलमान दिसला की तो जातीयवादी. ही जी काय घाणेरडी प्रवृत्ती आहे ती आपण या निवडणुकीत ठेचून काढली पाहिजे. आणि आम्ही सगळे भारतीय एक आहोत आणि आम्ही सगळे भारतीय महाविकास आघाडीच्या मागे या मतदारसंघामधून उभे आहोत, असं ठासून सांगून आपल्या विकासासाठी आपण एक एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आहे. आदित्य इथे येणार आहे, त्याच्यानंतर त्यांना वेंगुर्ल्याला जायचं आहे. त्यामुळे मी आटोपतो घेतो आणि आपली रजा घेतो. पण तुम्हाला अगदी खात्रीने सांगतो की हा विजय निश्चित आहे. लोकसभेसारखे थोडेही झोपून राहू नका. मला जे स्वतःला समजत आहे आणि मला जी स्वतःला माहिती मिळते आहे ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या हातात या निवडणुकीची यंत्रणा नाही आहे. शिंदे गटाच्या लोकांच्या हातात या निवडणुकीची यंत्रणा या मतदारसंघात नाही आहे. ते स्वतः प्रायव्हेटरित्या राबवतात. त्याच्यामुळे त्यांचेही कार्यकर्ते दिखाऊपणे जरी दिसत असतील तर आतून एकदम नामोहरम झालेले. त्यांना माहित आहे आज नाही उद्या आपल्याला काय वेळ येणार आहे निवडणुकीनंतर 15 दिवसांनी. तेव्हा हा आपला विजय त्यांनीच जवळजवळ सुकर केलेला आहे. तुम्ही म्हणजे थोडेसे बेसावध राहू नका. आणि जसं आपण 40,000ने पडलो म्हणजे 8 लाखात 40,000 म्हणजे 5%, फक्त 2.5% मतं आपल्याला मिळवायची होती. 100पैकी 2.5 मतं अजून आपण मिळवली असते तर लोकसभेत पण आपण विजयी झालो असतो. हा विचार निश्चितपणे करा आणि एकही मत घरी ठेवू नका. पांगळा असेल, लंगडा असेल, म्हातारा असेल, कसं करून त्याला घेऊन जा. मुंबईला असतील तर बोलून घ्या, ठाण्याला असतील तर बोलून घ्या, पुण्याला असतील तर बोलून घ्या, गोव्याला असतील तर बोलून घ्या. कारण आपले लोक इकडेच आहेत, तिथेच विकास झालेला आहे. इथे विकास झालेला असता तर आपली माणसं तिकडे गेली नसती. या सगळ्यांना बोलून त्यांचं मत आपल्याकडे कसं येईल याची काळजी घ्या. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद खोत साहेब. यानंतर राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा अध्यक्षा सौभाग्यवती रेवती राणे मॅडम यांना विनंती करेन की आपले विचार येथे व्यक्त करावे. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरती उपस्थित या भागाचे आमदार वैभवजी नाईक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे कार्यकर्ते आणि प्रदेशवर ज्यांनी काम केले असे प्रवीणभाई भोसले तसेच व्यासपीठावरती उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि सर्व मान्यवर तसेच आपण सर्व बंधू आणि भगिनी हो. आज आपण या माणगावमध्ये टेंबे स्वामींच्या भूमीमध्ये आणि दत्तगुरूंच्या भूमीमध्ये आमदार वैभवजी नाईक यांच्या प्रचारासाठी त्यांच्या प्रचार सभेसाठी सगळेजण जमलेले आहोत. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून या भागाचं नेतृत्व हे गेली 2 वर्ष आमदार वैभवजी नाईक हे करत 2 वेळा आमदार वैभवजी नाईक हे करत आहेत. आणि मी असं म्हणेन की महाविकास आघाडीचे चांगला सक्षम असा उमेदवार आपल्या समोर दिलेला आहे. आपण सर्वांनी मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये युतीच्या सरकारने केलेल्या कामाचा एक आढावा घेतला पाहिजे.
आपल्या सर्व बहिणींना आपण 1,500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिलेले असले तरी सुद्धा आज आपण जर कांद्याचा भाव विचारला आज सकाळचा, तर आज 100 रुपये किलो एवढ्या किमतीचे कांद्याचा भाव आहे. आणि खरं तर महिला भगिनींना डाळ, तांदूळ, तेल ह्याचा जर भाव बघितला तर ते 1,500 रुपये जे आपण घेतलेले आहेत ते अतिशय तुटपुंजी अशी किंमत आहे आणि ती किंमत आपली होऊ शकत नाही. आणि आपल्या बहिणींना हे माहिती आहे की घर चालवताना आपल्याला कशा प्रकारे कसरत करावी लागते. त्यामुळे माझ्या बहिणींना अशी विनंती आहे की या 1,500 रुपयाला कधीही बळी पडू नका, तर आपलं घर कसं चालतं ह्याचा विचार करा. दुसरं म्हणजे आपल्याला पैशांची आवश्यकता नाही. जर आपल्याकडचा तरुण वर्ग हा कायम गोव्याला छोट्याशा 15,000च्या पगारासाठी इथला जो परिसरातला जो तरुण वर्ग आहे तो कामासाठी हॉटेलमध्ये कामासाठी जातो. इथल्या जर रोजगार करणाऱ्या बेरोजगाराला जर चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली तर आपला कुठचाही युवक हा बाहेर जाणार नाही किंवा बाहेर नोकरी करणार नाही. आणि बाहेर नोकरी करताना इथे रोजगार उपलब्ध झाला तर तो आपल्या विभागाचा आणि आपल्या इथल्या भागाचा चांगल्या प्रकारे विकास करू शकेल आणि तो इथेच थांबेल. जेणेकरून त्याचा जी समस्या आहे ती आपण सगळ्यांनी मिळून सोडवली पाहिजे. तिसरा असा मुद्दा मी मांडेन की आपल्याकडे जे हत्तीं जे आहे, वन्यजीव आहे, वन्य प्राणी आहेत, ह्या सगळ्यांचा एक उपद्रव हा आपल्या इथल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती भोगावा लागतोय. आणि मी असं म्हणेन जर ह्या सगळ्या प्राण्यांचा जर आपल्याला उपद्रव होत असेल तर त्यासाठी आपल्याला एक ठोस पावलं किंवा ठोस कुठचा तरी निर्णय हा सरकारने घेतला असता तर कदाचित आपल्या इकडचा शेतकरी चांगल्या प्रकारे जगू शकला असता. आज जर आपण बघितलं तर भात शेती ही पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. 2 दिवसापूर्वी आपल्याकडे पाऊस पडत होता आणि शेती जी आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली होती. आणि कुठेतरी ह्या शेतकऱ्यांना दिलासा देणारं असं सरकार आपल्याला निवडायचं आहे की जेणेकरून शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते चांगल्या प्रकारे सोडवले जातील. आपल्याकडे तिसरं मी असं म्हणेल की आज कोरोनाचा काळ आठवा. ज्या कोरोनाच्या काळामध्ये आपलं सरकार होतं आणि त्यावेळी आपल्या घरात प्रत्येकाला कुठेतरी सुविधा मिळावी यासाठी मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे असतील, शरद पवार साहेब असतील, आरोग्य मंत्री म्हणून राजेश टोपे साहेब असतील, तर प्रत्येक ठिकाणी ते स्वतः लक्ष घालून कोरोनाच्या काळात आपल्याला मदत करत होते. तसंच आपले जे आमदार आहेत वैभवजी नाईक हे सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये आपल्या प्रत्येकाच्या घराघरात पोहोचलेले होते आणि प्रत्येकाला जमेल तशी मदत करण्याचा प्रयत्न करत होते. आपल्याला कोरोनाचा काळ प्रथमतः आठवायला पाहिजे की त्या 2 वर्षामध्ये आपण काय केलं आणि आपल्यासोबत कोण होतं. मी दुसरं असं मांडू इच्छिते की लोकसभेला जेव्हा आपल्या सरकारच्या एकत्रितरित्या केलेल्या कामगिरीमुळे आपण महायुतीला हरवू शकलो किंवा महायुतीच्या आघाडीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आल्या आणि त्यामुळेच आज आपल्याला एकत्रितपणे पुन्हा एकदा ह्या ठिकाणी लढाई द्यायची आहे आणि ती लढाई महाराष्ट्रासाठी द्यायची आहे. वैभवजी नाईक सारखे जे उमेदवार आहेत ते आपल्या प्रत्येकाच्या घराघरात पोहोचले आहेत. वाडे वस्त्या असतील, प्रत्येकाच्या कुठच्याही सुखदुःखात असेल, कुठच्याही कार्यक्रमात असेल तर त्या ठिकाणी आमदार वैभवजी नाईक हे आपल्याकडे पोहोचलेले आहेत आणि प्रत्येकाच्या कुठच्या ना कुठच्या स्वरूपात त्यांनी मदत केलेली आहे. म्हणून मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करते की यावेळी 2 वेळा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि आताही आपण त्यांना पुन्हा एकदा भरघोस मताने निवडून द्यायचं आहे आणि यापुढे आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्री पदही त्यांना प्राप्त हो अशी अपेक्षा करते आणि थांबते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. यानंतर शिवसेनेच्या जिल्हा संघटक सौभाग्यवती श्रेया परब मॅडम यांना विनंती करेन की आपण आपलं मनोगत अगदी थोडक्यात व्यक्त करावं. सर्वांना सर्वप्रथम सहस्नेह जय महाराष्ट्र. सर्वप्रथम टेंबे स्वामी महाराज यांना मी नतमस्तक होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती महाराज यांना या ठिकाणी मानाचा मुद्रा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी मानाचा मुद्रा करते. आमचे सर्वांचे दैवत हिंदू हृदय सम्राट
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनाही मानाचा मुजरा करते. आमचे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांना या ठिकाणी मानाचा मुजरा करते. आज या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी युवा नेते, आपलं भविष्य असे आदित्य साहेब येणार आहेत. आज या ठिकाणी उपस्थित आपले आमदार या प्रचार सभेसाठी उपस्थित आहेत, वैभवजी नाईक साहेब. त्याचप्रमाणे या भागाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलेले असे आदरणीय आपले माजी मंत्री प्रवीणभाई भोसले, त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख आपले संजयजी पडते साहेब, आमच्या राष्ट्रवादीच्या जिल्हा अध्यक्ष आमच्या सहकारी रेवती राणे मॅडम, या गावच्या आपले सरपंच मनीषा भोसले मॅडम आणि उपस्थित सर्वच मंचकावरील महाविकास आघाडीचे सन्माननीय पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व माझे महाविकास आघाडीचे सर्व मतदार, शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो. वेळ 5 मिनिटाचा दिलेला आहे साहेबांनी, परंतु या ठिकाणी सांगेन वैभव नाईक हे नेतृत्व तळागाळातील सर्वसामान्यांसाठी कसं आहे. माणगाव खोरं आणि शिवसेना ही नाळ जुळलेली आहे. कारण माणगाव खोऱ्यावर आपल्या शिवसेनेचा एवढा प्रचंड पक्षाचा विश्वास आहे की माणगाव खोरं म्हटलं की आपला कोणीही उमेदवार असेल तर त्याला इथून भरघोस मताधिक्य मिळतं आणि हे आपण सिद्ध करून दिलेलं आहे. कारण आपण 2 वेळा आपले आदरणीय विनायकजी राऊत साहेब खासदार म्हणून आणि त्याचप्रमाणे आपले विद्यमान आमदार आणि भावी पालकमंत्री वैभवजी नाईक साहेब यांना 2 वेळा या ठिकाणी आपण भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. साहेबांच्या कामाबद्दल सांगेन, या ठिकाणी पहिली सुरुवात केली असेल त्यावेळी साहेब जिल्हा प्रमुख होते, परंतु माणगाव खोऱ्यामध्ये ज्यावेळी हैदोस घातलेला होता हत्तीने, त्यावेळी अनेक आमचे दुर्दैवी बांधव यांचे बळी गेलेले आहे. परंतु या माणगाव मध्ये आंबेरीचे जिथे ऑफिस आहे त्यावेळी ठिकाणी नुसता जिल्हा प्रमुख असताना शिवसेनेचा सुद्धा वैभव नाईकांनी एक रात्र उपोषण आंदोलन केलेलं होतं आणि त्याच वेळी या ठिकाणी आमचे राऊत साहेब ज्यावेळी पुन्हा 2014ला खासदार म्हणून निवडून आले आणि वैभवजी नाईक साहेब आमदार म्हणून निवडून आले, त्यावेळी सर्वात पहिली मोहीम राबवली ती हत्ती हटा म्हणून भगिनीने बांधवांना आज या ठिकाणी आपण शेतकरी सुखाने या ठिकाणी आपली शेती करू शकतो आणि सुखा समाधानी या माणगाव खोऱ्यामध्ये वावरू शकतो. अनेक विषय ताळंबाचा मी या ठिकाणी विषय सांगेन. तर आमदार वैभवजी नाईक साहेबांनी मी त्या ठिकाणी स्वतः होते की ताळंबाचा विषय किती वर्ष विरोधात घातलेला घोंगडा आहे. माजी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आपल्या माणगाव वासियांना नाही तर या पंचक्रोशीवरचा नेरूळवरच्या पंचक्रोशीत या ठिकाणी अन्याय केलेला आहे. आज ठिकाणी पोळास असेल, बांबरवाडी किंवा वरचीवाडी, आज चापेलीमध्ये असेल, त्या ठिकाणच्या ज्या जमिनी आहेत त्या आपल्या सरकारच्या नावे हस्तांतरण केलेले आहेत आणि आज त्या आपल्या बांधवांना भगिनींना कोणतेही शासकीय लाभ मिळत शकत नाही. आणि या ठिकाणी सुद्धा साहेबांनी आंदोलन करून ज्यावेळी आपल्या बांधवांच्या कायम सोबत राहिले, आधी पुनर्वसन आणि नंतर धरण ही भूमिका आजही आमची आहे आणि पुढेही आमची शिवसेनेची हीच भूमिका राहील या ठिकाणी मी सांगू इच्छिते. आणि त्या ठिकाणी आपले आमदार साहेब आपल्या बांधवांच्या सोबत आहेत. विकास कामांबद्दल बोलायचं झालं तर या भागामध्ये खूप अनेक विकास कामं झालेले, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असतील, मी काही थोडक्यात या ठिकाणी सांगे. आपला वारोसचा रस्ता आहे, मोरे आहे, निळेली आहे, नेरूळ मधला पानमाळी रस्ता आहे, जे दुर्गम भागातले रस्ते या ठिकाणी उद्धव साहेबांच्या माध्यमातून मोठे रस्ते काम करण्या मंजूर करून पूर्णत्वास नेण्याचं काम केलं आहे असे वैभवजी नाईकांनी. या ठिकाणी आपल्याला आंबेरीचा पूल माहिती आहे, यावर्षी पूर्ण कोसळलेला आहे. इंग्रजांच्या काळातला पूल आहे, 100 वर्ष होऊन गेली. आज जर गेल्या वर्षीचा वैभवजी नाईक साहेबांनी त्या ठिकाणी पूल बांधण्याचा पूर्ण केलं नसला तर या वेळी आपण माणगाव आणि वरचा जो भाग आहे याचा 2 भाग झाले असते. एक काम करण्याचं काम केलं हे वैभवजी नाईक साहेबांनी. उपवडे पूल असेल, त्याच्यानंतर आता प्रस्ताव पूर्णत्वास गेलेला आहे. आता प्रस्तावित असणारा आपलं ताळंब्याचं या ठिकाणी पूल आहे. ही मोठी मोठी विकास कामं केलेली आहेत. आपलं शेजारचं
मानकुलीचा पूल आहे, भोयाचा परवड्याचा पूल आहे, कित्येक कामं सांगू शकतो की साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत. दुसरं या ठिकाणी सांगेन आरोग्याविषयी. आपलं भाग्य आहे की वैभवजी नाईक साहेबांनी स्वतःच्या स्वखर्चातून या भागासाठी रुग्णवाहिका दिलेली आहे. या माणगाव खोऱ्यासाठी ही भाग्याची गोष्ट आहे. आणि भगिनी म्हणून मलाही त्यांचा अभिमान आहे की आपण सगळं करत असतो, पण आपल्या बांधव जर आजारी पडले तर आपल्याकडे रुग्णवाहिका स्वतः देणारा वैभव नाईक हे एकमेव या भागाचं नेतृत्व आहे. अनेक विषय भगिनीनो आहेत या माणगाव खोऱ्यामध्ये. आता आकारीपडचा विषय आहे, वनसंज्ञा आहे, कोणी लादलेलं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि हे सुद्धा विषय यापुढे आपले साहेब नक्की पालकमंत्री होणारे आजच्या उपस्थितीमधून साक्षीदार आपण सगळेजण त्या ठिकाणी हे प्रश्न पूर्ण करण्याचं काम आणि आपल्या बांधवांना सगळ्यातून मुक्त करण्याचं काम या ठिकाणी वैभवजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून नक्कीच होतील. अनेक विषय बोलायचे आहेत, पण वेळ थोडा असल्यामुळे काही विषय सांगेन की या ठिकाणी गोटोसमध्ये या वरच्या भागासाठी सर्कल ऑफिस नव्हतं आणि हे सर्कल ऑफिसच्या वरच्या शिवापूर पासूनच्या लोकांना आपल्या माणगावमध्ये यावं लागत असं, पण गोटोसमध्ये सर्कल ऑफिस करण्याचं काम आपल्या वैभव नाईक साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. अनेक या ठिकाणी विषय साहेब आपल्या भाषणातून नक्कीच सांगतील, पण आपली एक जबाबदारी आहे भगिनीनो आणि बांधवांनो की ज्यावेळी खरा घटक कोण असेल या तळातला तो शेतकरी वर्ग असतो. आणि या शेतकऱ्यांचं जे धान आहे आपण त्याला भात म्हणतो आपल्या भाषेमध्ये, या भातासाठी आपल्याला कुडाच्या संघामध्ये या ठिकाणी विक्रीसाठी जावं लागत असे. परंतु या भागामध्ये साहेबांच्या माध्यमातून गोटोस असेल, त्याच्याप्रमाणे न्यूजे असेल, अनेक ठिकाणी आपले भात खरेदी केंद्र या ठिकाणी साहेबांनी सुरू करून दिलेले आहे. दुसरं सांगेन की आपल्याला भाताला काही मुबलक म्हणजे थोडक्या प्रमाणात म्हणजे किंमत मिळत होती, पण आपल्या शेतकऱ्यांना बोनस मिळायला पाहिजे भातावर. या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नेतृत्व म्हणून वैभवजी नाईक साहेबांनी आपल्या अधिवेशनामध्ये आवाज उठवला आणि आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी बोनस भाताला देण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. आपली एक भगिनींना आणि बांधवांना जबाबदारी आहे. लाडके बहिणीविषयी आपल्या रेवती मॅडमाने सांगितलेलं आहे. मी सुद्धा आता जिल्हाभरामध्ये त्या ठिकाणी जात आहेत. साहेब एक सांगते की आमच्या भगिनी सांगतात की आम्हाला वैभव नाईक साहेब पालकमंत्री म्हणून पाहिजे आहेत आणि आम्ही त्या प्रचारामध्ये सगळ्यांनी या तळागाळामध्ये जाऊन साहेबांना पालकमंत्री करण्यासाठी जास्तीत जास्त घरापर्यंत चुलीपर्यंत पोहोचू आणि मताधिक्य देण्यासाठी काम करणार आहोत. भगिनींनो सगळं आपण करूया, फक्त आपल्याला नेतृत्वाला आपण जास्तीत जास्त मतदार देण्यासाठी आपण भगिनीने सगळ्यांनी पुढे जाऊया. आणि आपली निशाणी काय आहे? मशाल. आणि हे सुद्धा मी ज्यावेळी जाते वाटेमध्ये कोणाला जरी विचारलं तर सगळेजण सांगतात आपली निशाणी मशाल आहे. आणि आपल्या नवदुर्गेच्या हातातली मशाल ही धगधगती मशाल आहे. आणि तिच्या समोरील बटन दाबून येत्या 20 नोव्हेंबरला आपल्या साहेबांना भरघोस मताधिक्य या माणगाव खोऱ्यातून द्यायचं आहे. एवढं आपण या ठिकाणी काम करूया. जाता जाता एक प्रसंग सांगेन की 2009 साली ज्यावेळी आपले वैभवजी नाईक साहेब यांच्यावर जो या ठिकाणी नांदे स्टॉपवर हल्ला झाला, त्या हल्ल्याची आठवण, कारण मी सुद्धा आमच्या बुधवर होते, आपले या ठिकाणी बंधू आहेत उपस्थित, त्या खरोखरच त्यांचंही कौतुक की त्याने त्या ठिकाणी एक चांगलं कार करून ज्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याला पकडून देण्याचं काम केलं आणि या माणगाव खोऱ्याला सिद्ध करून दाखवलं की आपले साहेब आहे, त्यांना कोणीही हात लावू शकत नाही. आम्ही सर्व शिवसैनिक बघितलं त्यांच्या पाठीशी आहोत, असे आपण पाठीशी राहूया आणि साहेबांना जास्तीत जास्त भरघोस मताधिक्याने निवडून देऊया. जेवढं नाही तर ज्या गद्दारांनी उद्धव साहेबांना खुर्चीवरून उतारलं त्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी आणि उद्धव साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याची या ठिकाणी शपथ घेऊया एवढंच सांगते आणि या ठिकाणी आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी. यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संजयजी पडते साहेब यांना आपले विचार व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतोय.
रंगस्वामींना नमस्कार करून, दत्तगुरूंना नमस्कार करून, महाराष्ट्राचं अर्धदैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, कैलासवासी हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना मनाचा उजळा करून, ज्यांची आता सभा होणार आहे ते आदित्य ठाकरे यांना मनाचा उजळा करून, महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार वैभव नाईक यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले या मतदारसंघातून आमदार वैभवजी नाईक साहेब, माजी मंत्री आदरणीय प्रवीणभाई भोसले साहेब, त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याच्या संघटिका स्वतः श्रेया परब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या जिल्हा महिला संघटिका रेवती रावराणे, अभय शिरसाट, व्यासपीठावर मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व माणगाव खोऱ्यातील ग्रामस्थ बंधू भगिनी आणि शिवसैनिकमधील पत्रकार बंधू, आज आदित्य ठाकरे यांची इथे सभा होणार आहे वैभव नाईकांच्या प्रचारार्थ. खऱ्या अर्थाने गेले 10 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व आमदार वैभव नाईक करतायत. सर्वसामान्य आमदार म्हणून वैभव नाईक साहेबांची ओळख आहे. खऱ्या अर्थाने मगाशी बंगे बोलल्याप्रमाणे की मागची 2 वेळा त्यांना पालकमंत्र्यांची संधी गेली, पण ह्यावेळी ज्यावेळी आपण खऱ्या अर्थाने फॉर्म ज्या दिवशी भरून उन्हामध्ये एवढे टेम्परेचर होतं, पण वैभव नाईक आमदार आणि शिवसेनेच्या प्रमाणपोटी जी कुडाळ शहरामध्ये जी शिवसैनिकांच्या आणि ग्रामस्थांची जी गर्दी झाली होती, त्याच वेळी वैभव नाईक यांचा विजय झाला हे आपल्याला सांगू इच्छितो. भर उन्हामध्ये कार्यकर्ते अगदी कुडाळ स्टँडपासून तहसीलदारपर्यंत गेले. आणि दुसरं एक आपल्याला सांगू इच्छितो की दुसरा एक डमी वैभव नाईक उभा केला होता. तर मला सांगू इच्छितो की डमी उमेदवार उभा करण्याची काय गरज होती, कारण समोरच्या उमेदवाराला वाटलं की खऱ्या अर्थानं त्याच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे त्याने तो उमेदवार उभा केला होता. आणि उमेदवार उभा केल्यानंतर सर्व आम्ही पदाधिकारी तहसीलदारकडे गेलं. एका खोट्या सूचक म्हणून खोटी सही घेऊन त्या कार्यकर्त्याने, शिवसैनिकच होता, त्याची खोटी सही घेतली होती. तर त्याने सांगितले माझी सहीच नाही आणि सहीच नव्हती. अफिडेविट केल्यानंतर तो वैभव नाईक अवैध झाला. सांगण्याचा उद्देश एकच आहे की त्याने तो जो वैभव नाईक जो उभा केला होता तो कुठल्या पक्षाचा होता पण माहीत नाही. तिथे भाजपवाले कार्यकर्ते तिथे उभे होते, शिंदे सेनेचे कार्यकर्ते उभे होते. तिथे त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण सर्व आम्ही तो अडवण्याचा भाग आम्ही हाणून पाडला आणि आम्ही आमचे जे वैभव नाईक अधिकृत जे आहेत ते वैभव नाईक वैद्य झाले आणि जे दुसरे वैभव नाईक होते ते अवैध झाले. एक लक्षात ठेवा तुम्ही. आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की निशाणी आहे मशाल. आता काही ठिकाणी जाऊन धनुष्यबाण शिवसेनेचं सांगण्याचा प्रयत्न ते करतील, म्हणून तुम्ही गाफील राहू नका. घराघरापर्यंत पोचा आणि सगळ्या 2 नंबरची जी निशाणी आहे ती मशाल आहे, त्याच्या बाजूचं बटन दाबून आपण वैभव नाईकला विजयी करायचं आहे. विकासाच्या बाबतीत, माणगाव खोऱ्याच्या बाबतीत मगाशी स्वतः मॅडम बोलल्या की खऱ्या अर्थाने गेल्या 25 वर्षात जी कामं, विकास कामं नाही झाली ती कामं वैभव नाईकांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षात झाली. चांदा ते बांधा पहिली जी योजना होती, सर्वसामान्य शेतकऱ्यांना अगदी ट्रॅक्टरपासून, पॉवर टिलरपासून, ग्लास कटरपासून सर्व शेतकऱ्यांना देण्याचं काम वैभव नाईकने या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. काही कमी केलेलं नाही. वैभव नाईकांनी काय केलं म्हणून विचारतात. ही ब्रिज बघा, मगाशी बोलून गेले, मानकुली ब्रिज असेल, आंबेरी ब्रिज असेल, कळचुली ब्रिज असेल. आता पर्यटनमधून आमच्या कुडाळेश्वर मंदिरसाठी 3 कोटी आले, कलेश्वर मंदिरसाठी 3 कोटी आले, आमच्या शहरातलं मारुती मंदिरसाठी 1 कोटी आले, कुडाळ शहरातल्या गणेश घाटासाठी 1 कोटी आले. राणे महाराज वराड अनेक विकास कामं त्यांनी जे थांबवण्याचा अडीच प्रयत्न केला ते आमदार वैभव नाईकांच्या कोर्टात जाऊन ते आता मार्गी लागलेले आहेत. विकास कामाच्या बाबतीत आमदारांचा कोण हातात धरू शकत नाही. फक्त आता त्यांना एकच माहिती आहे, कुठेतरी आमदारांची बदनामी करायची, आमदाराबद्दल लोकांपर्यंत काहीतरी वेगळं निगेटिव्ह पोचवायचं, हे सध्या काम चालू आहे. आणि माणगाव खोऱ्यातील जी जनता आहे, माणगावचं नावच मुळात असं आहे माणगाव, मानाने जगणारी माणसं म्हणजे माणगावात आहे, हे आपल्याला सांगू इच्छितो. कुणासमोर मान झुकवणारं नाही, हे मी हक्काने सांगू शकतो. म्हणून मी आपल्याला सांगतो की आपला उमेदवार आमदार वैभव नाईक तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आहे. पण प्रत्येकाने गाफील राहताना घरी घरी पोचा, सगळ्यांना सांगा. ही आता सभा कालची आपली कुडाळची सभा झाली. मी महिलांचे खरोखर आभार मानतो. भर पाऊस होता, काही जण ठिकाणी पसरवलं की आमच्या अंधारे मॅडम येणार नाही, सुषमा अंधारे
सभेला गर्दी नाही म्हणून फोटो टाकून अगदी स्टेटस लावले होते. पण जी सभा महिलांची झाली, महिला तिथे थांबून होत्या आणि महिला बसून होत्या, भर पावसात सुद्धा बसल्या आणि ती सभा तिने ऐकली. 1.5 तास सुषमा अंधारे मॅडम बोलल्या. त्याने सगळी कुंडली अगदी वाचून दाखवली. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बाळासाहेब ठाकरे शिवसेना कोणीची खरी कुठे, कोणाची कुठे, कसा संघटनेला संपवण्याचा प्रयत्न या जिल्ह्यातून झाला. या शून्य औषधाला शिल्लक ठेवणार नाही म्हणणारे आता परत त्यांना धनुष्यबाण घेण्याची पाळी आली. एक आपल्याला सांगू इच्छितो, सगळ्यांनी आपण ज्यावेळी 20 तारखेला मतदान केंद्रावर जाणार आहोत त्यावेळी आपली निशाणी मशाल आहे आणि मशालीचं बटन दाबून आपण वैभव नाईकाला आमदार करून एकदा पालकमंत्री करूया आणि महाविकास आघाडीचं सरकार आणूया. एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद पडते साहेब. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री प्रवीणभाई भोसले यांना विनंती करेन की आपण आपले विचार येथे व्यक्त करावे. आज आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये एक अत्यंत महत्वपूर्ण अशा तऱ्हेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये आमचे तरुण स्नेही, आपल्या सर्वांचे बंधू सन्माननीय वैभवजी नाईक हे उभे आहेत. या भागाचं विधानसभेचं प्रतिनिधित्व माणगाव विभागाचं करण्याची संधी मला 2 वेळा मिळाली आणि सातत्याने माणगाव विभागामध्ये मला मोठ्या संख्येने त्या काळामध्ये बहुमत मिळत होतं. मला आजही आठवतं की आता आमचे मित्र ऍडव्होकेट शिरोडकर, त्याचप्रमाणे आमचे सहकार महर्षी सुभाष भिसे, आमचे अध्यक्ष असायचे ते सगुण धुरी, हे सगळे आमचे सहकारी आणि या भागामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे आम्ही त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्य करत होतो. आता आपण सगळे भाग्यवान आहात की या भागामध्ये आपल्याला वैभवजी नाईक यांच्यासारखे तरुण आणि तडफदार अशा तऱ्हेचे आमदार मिळालेले आहेत. वैभव नाईक यांचे वडील हे माझे अत्यंत जवळचे स्नेही आणि या नाईक कुटुंबियाने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार मोठा त्याग केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण पाहतो आहोत की त्यांना त्यांच्या कुटुंबाने जी दहशत म्हणतात ती दहशत श्रीधर नाईकांच्या खुनाच्या नंतर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये रूढ झाली आणि सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक प्रकारची मोठ्या प्रमाणामध्ये दहशतीचं वातावरण झालं. आमचे या विभागाचे आमदार आहेत, हे सातत्याने या दहशतीच्या विरोधात लढत आहेत आणि आता आपल्याला एक महत्वाचं म्हणजे आज आपल्या समोर आलो त्याचं कारण माझं आणि तुमचं काही एक वेगळं नातं आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण आपली बुद्धी जागृत ठेवा. जी दहशत आमच्या या भागामध्ये पुन्हा एक वार या आता नवीन आपले जे निलेश राणे आहेत यांच्या माध्यमातून ही नवीन दहशत आपल्याकडे इथे येत आहे याची जागरूकता आपण ठेवली पाहिजे. पहिल्यांदा आपल्या या भागामध्ये शांतताप्रिय अशा तऱ्हेचा हा भाग, इथे दत्त महाराजांच्या आशीर्वादाचा हा भाग, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा हा भाग आणि अत्यंत निसर्ग सुंदर अशा तऱ्हेचे माणगाव आणि या माणगावामध्ये आपण अत्यंत शांततेने आणि चांगल्या तऱ्हेचं जीवन जगतो आहोत. आपल्याला जर पुढे हीच शांतता हवी असेल तर आपण वैभवजी नाईक यांना मोठ्या संख्येने मतदान करून तिसऱ्या वेळेला विधानसभेमध्ये जाण्याची संधी दिली पाहिजे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आता वेगवेगळे आपले एबीपी माझा इतर याच्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार
त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि शिवसेना, उद्धव बाळासाहेब यांची शिवसेना आहे. या महाविकास आघाडीचं सरकार जे आहे ते निश्चितपणे येण्याचा जो सुरुवात जी आहे ती झालेली आहे आणि तशा तऱ्हेचं वातावरण आज महाराष्ट्रामध्ये आणि महाविकास आघाडीचं सरकार निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आणि या येत असताना आपण सर्वांनी जागरूकतेने 10 वर्ष ज्यांनी प्रतिनिधित्व केलं त्या वैभव नाईकांना पुन्हा निवडून दिलं पाहिजे. आणि माझी खात्री आहे या दत्त महाराजांच्या कृपेने ते पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत जातील आणि मंत्री सुद्धा होऊन जे आपण इथे जे चर्चा करतो, तुम्हाला पालकमंत्री पाहिजे, पालकमंत्री हे महत्वाचं असतं. मी पालकमंत्री म्हणून काम केलं आणि पालकमंत्र्याला फार मोठी सत्ता असते आणि सगळं जी शांतता जे याच्यामध्ये सगळ्या तऱ्हेने आपले जे प्रश्न असतात ते पालकमंत्र्यांच्याकडे येत असतात. आणि म्हणून एक पालकमंत्री महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये असतो आणि जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून अत्यंत महत्वाचं सगळ्या बाबतीत हे काम करण्याची जबाबदारी ही पालकमंत्र्याकडे असते. आणि म्हणून आपल्याला योग्य पालकमंत्री निश्चितपणे मिळतील. आपण बहुमताने वैभव नाईक यांना मतदान करावं. आता लवकरच आपले ठाकरे साहेब येत आहेत, त्याच्यामुळे मी आपला वेळ घेत नाही, पण तुम्हाला तुमचं आणि आमचं प्रेमाचं नातं आहे, त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो की वैभवजी नाईक आणि मशाल या चिन्हावर मतदान करून त्यांना बहुमताने निवडून द्या, अशा तऱ्हेची नम्र विनंती करून, हात जोडून विनंती करून मी आपली रजा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मशाल. धन्यवाद ताई. यानंतर आपले लोकप्रिय उमेदवार आणि सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब यांना विनंती करेन की आपण आपले विचार येथे व्यक्त करावेत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, शिवसेना प्रमुख आणि आम्हा सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीचं वंदन करून, ज्या टेंबे साहेबांच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या माणगाव नगरीमध्ये येणाऱ्या 20 तारीखला विधानसभेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला संधी देण्याचं ठरवलंय. आणि या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आता ज्यांची आपण वाट बघणार आहोत आणि युवा सेनेचं गेले 10 वर्ष अखंडपणे काम करतायत ते शिवसेना नेते आदित्य ठाकरे, या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्रवीणभाई भोसले, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते, अभयजी शिरसाट, श्रेयाताई परब, रेवतीताई राणे, राजेंद्र नाईक, बबन बोबाटे, रमाकांत तामणेकर, कृष्णा धुरी, योगेश धुरी, आमचे रामा धुरी, या विभागातील सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, या गावच्या सरपंच आणि सर्व सदस्य, त्याचबरोबर माझे सहकारी आणि जिल्हा परिषदेचे गटनेते नागेंद्र परब, जय भारत भाऊ पालव, अनुपजी नाईक आणि व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी, उपस्थित पत्रकार मित्र आणि माणगाव पंचक्रोशीतील सर्व आपण मतदार बंधू आणि भगिनी, खरं तर आपलं सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करेन. 25 दिवसापूर्वी याच माणगाव नगरीमधून आम्ही प्रचाराची सुरुवात केली होती आणि आज याच माणगावच्या नगरीमध्ये आम्ही आमच्या प्रचाराची सांगता या ठिकाणी करत आहोत. गेल्या 25 दिवसात जो पाठिंबा एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांनी सामान्य जनतेसाठी काम केलं असेल तर सामान्य जनता त्याच्या पाठीशी कशी राहते ते या ठिकाणी गेल्या 25 दिवसात आपल्याला दिसून आलं असेल. सातत्याने लोकांनी ही निवडणूक घेतलेली आहे. लोकांच्या मध्ये गेलेले अनेक प्रश्न या ठिकाणी सोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न गेले 10 वर्षे मी या ठिकाणी घेतलेला आहे. माणगाव खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात असलेल्या भात उत्पादकांना आपण बघितलं असाल की यांत्रिकीकरण गेल्या 10 वर्षामध्ये या भागामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे यांत्रिकीकरण झालंय. या शेतकऱ्याचं भात खरेदीचं या ठिकाणी सेंटर या ठिकाणी सुरू करण्याचं काम या ठिकाणी केलं. भाताला 2250 रुपये रेट देण्याचं काम या ठिकाणी केलं. आज वाड्या वस्त्यावर या ठिकाणी सोयी सुविधा देण्याचं काम प्रामाणिकपणे या ठिकाणी केलं. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गेल्या 2.5 वर्षापूर्वी मुख्यमंत्री होते आणि या 2.5 वर्षाच्या कालामध्ये मुख्यमंत्री उद्धवजी असतानाच जी कामं या ठिकाणी पहिल्या 2 वर्षामध्ये मंजूर झाली त्याच कामाची सुरुवात गेले 5 वर्ष आपण या ठिकाणी करत आहोत. खरं तर विरोधकांनी वैभव नाईकांनी काय काम केलं हे विचारतात, परंतु विरोधकांना एवढंच सांगतो की वैभव नाईकांनी काम केलं म्हणून तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र सोडून मुख्यमंत्र्यांना, माजी मुख्यमंत्र्यांना माझ्या मतदारसंघामध्ये वारंवार सभा घ्याव्या लागतात. वैभव नाईकांनी काम केलं म्हणूनच
तुमच्या मुलग्याला दुसऱ्या पक्षात देऊन या ठिकाणी उमेदवारी द्यावी लागते. खरं तर मी गेल्या 10 वर्षात जे काम केलंय ते आपल्या समोर आहे. मी गेल्या 10 वर्षामध्ये तुमच्या सुखदुःखात सहभागी झालोय हे तुमच्या समोर आहे. आणि माझ्या समोर जे उमेदवार आहेत ते पण गेले 5 वर्ष खासदार होते, सत्तेत 2.5 वर्ष होते, त्यांचे वडील 5 वर्ष केंद्रीय मंत्री होते. त्यांनी आपल्या भागामध्ये काय विकास केला आणि वैभव नाईकांनी काय विकास केला. वैभव नाईक की तुमच्या सुखदुःखामध्ये किती सहभागी झाले आणि ते किती सुख दुःखामध्ये सहभागी झाले याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि हे विचार करताना मी जर चांगला असेल तरच मला मतदान करा असं आव्हान आजच्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी देतो. आणि मला खात्री आहे की तुमचा एक सहकारी म्हणून आज शिवसेना ज्यावेळी फुटली तेव्हा माझ्या या प्रामाणिक लोकांनी माझ्याकडे 1 रुपया न घेता मला मतदान केलंय. त्या लोकांची प्रामाणिक राहिलं पाहिजे ही भूमिका मी त्याच वेळी घेतली. आणि अनेक वेळा खरं तर भ्रष्टाचाराचे आरोप आज माझ्यावर काही लोक करतायत, परंतु गेले 2.5 वर्ष मी ज्यानंतर शिवसेना सोडली नाही म्हणून 2.5 वर्ष माझी एसीबी चौकशी सुरू आहे. परंतु या चौकशीमध्ये महाराष्ट्रातले अनेक आमदार अडकले गेलेत. परंतु असा एक आमदार आहे तुमच्या आशीर्वादाने की माझ्या मतदारांना माझी कधीही मान खाली घालू देणार नाही, की माझे मतदार असतील, माझे कार्यकर्ते असतील, वैभव नाईक असं कुठलंही काम करणार नाही की ज्याने माझ्या मतदारांची मान खाली घालू देणार नाही. आणि म्हणून गेल्या 2.5 वर्षात 1 रुपयाचा भ्रष्टाचाराचा पुरावा अनेक सरपंचांकडे, अनेक कॉन्ट्रॅक्टरांकडे, अनेक लोकांकडे अनेक चौकशा झाल्यात. परंतु वैभव नाईकांचा 1 रुपयाचा भ्रष्टाचार शासन असून सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करू शकणे ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. खरं तर आम्ही आज काही लोक आमच्यावर टीका करतायत की वैभव नाईकांना आमदाराचं काय काम कळलं नाही. खरं तर मला एवढं कळलं की जे माझे बांधव आहेत त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे, तिथे गेलं पाहिजे. आज हत्ती हटावच्या वेळी अशीच हत्ती हटाव मोहीम राबली नाही तर याच माणगाव खोऱ्यामध्ये 13 शेतकऱ्यांचे हत्तीच्या घटनेमुळे मृत्यू झाले आणि त्याच्या वेदना आम्हाला समजल्या. म्हणून गेल्या आमदार झाल्यावर, खासदार झाल्यावर 6 महिन्यामध्ये आम्ही हत्ती हटाव मोहीम घेतला. आज प्रवीणबाई या ठिकाणी बसलेत. प्रवीणबाई माहिती आहे की दोडा मार्गामध्ये सुद्धा हत्ती हटाव मोहीम घेतलेली, पण 10 वर्ष हत्ती त्या दोडा मार्गामध्ये हल्ले नाहीत ही वस्तुस्थिती या ठिकाणी. आणि आम्ही ते आमदार झाल्यावर 6 महिन्यात ते हत्ती हटावले. कारण सातत्याने एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा केला तर ती गोष्ट होऊ शकते. आज बांधा ते चांदा ही योजना या ठिकाणी जाहीर केली. खरं तर अजित पवार ती योजना बंद केली, उद्धवजींनी पुन्हा सुरू केली आणि शेतकऱ्यांना सुपलब्ध करण्याचं काम या ठिकाणी आपण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला. आज राज्यामध्ये आपण बघितलं असाल की कोणी काय बोललं तरी राज्यामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे. आज महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये देशामध्ये काही निकाल लागला तरी महाराष्ट्रामध्ये मात्र महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून आलेत आणि भाजपचे फक्त 9 खासदार निवडून आलेत. आणि त्यामुळे तशीच त्याच्यामध्ये जास्त लाट उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या ठिकाणी सत्तेचं परिवर्तन या ठिकाणी राज्यामध्ये होणारच आहे. आज ज्यांनी गद्दारी शिवसेनेची केली त्याची काय अवस्था झाली हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे आणि तीच अवस्था या ठिकाणी होणार आहे. खरं तर आज आपल्या आराध्य दैवत असलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आज स्मृती दिन आहे. खरं तर ज्या बाळासाहेबांनी आम्हाला सगळ्यांना सर्वस्व दिलंय, आज कोकणातल्या माणसाला मुंबईत हक्काचं स्थान देण्याचं काम बाळासाहेबांनी केलं. अनेक लोकांना मुख्यमंत्रीपासून नगरसेवकापासून महापौरापर्यंत काम या ठिकाणी केलं. आणि त्याच बाळासाहेबांच्या डोळ्यामध्ये काही लोकांनी 10 वर्षापूर्वी अश्रू आणले होते. त्या अश्रूचा बदला आपण सगळ्यांनी या ठिकाणी घेतला आणि मला एक या ठिकाणी आमदार केला. आज खरं तर बाळासाहेबांना कशा शब्दात बोलले होते, आताचे जे उमेदवार आहेत ते बाळासाहेबांना कशा स्वरूपात बोलले होते, बाळासाहेबांच्या बद्दल कशी अवहेलना केली होती. आणि त्याच बाळासाहेबांचा फोटो घेऊन आणि बाळासाहेबांचं चिन्ह घेऊन आज तुम्हाला निवडणूक लढवावी लागते. हाच खरं तर नियती या नियती आज खरं आहे. आणि म्हणून बाळासाहेबांच्या स्मृतीने आपल्या सर्वांनी शपथ घेतली आहे. ज्यांनी बाळासाहेबांना त्रास दिला त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने त्यांना या ठिकाणी घरात बसवण्याचं काम आपल्याला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. खरं तर आमचं चिन्ह चोरलं, आमचा पक्ष चोरला, परंतु त्याच ताकदीने आपले सर्व शिवसैनिक या ठिकाणी कामाला लागले. आज माझी निशाणी काय आहे, किती नंबरला आहे, आणि हेच आपण लोकांना 20 तारीखला सांगितलं पाहिजे. खरं तर माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा काम करतो तेव्हा लोकांची सुद्धा माझ्याकडनं अपेक्षा असते. आज 2 वेळा तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून मी आमदार झालो आणि यावेळी जर पुन्हा मला तुम्ही सहकार्य केलात, तुम्ही माझ्यावर हे ऋण व्यक्त केलात तर निश्चितपणे राज्याच्या मंत्रिमंडळात सुद्धा काम करण्याची संधी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मिळेल. त्यामुळे मी खरं तर एकच सांगेन की ही संधी मला तुम्ही देण्याचं या ठिकाणी एक संधी मला या ठिकाणी द्या. आज महिला उपस्थित मोठ्या संख्येने आहेत. खरं तर महिलांनी आता 1500 रुपयाची योजना आणली, परंतु ही 1500 महिन्याची योजना बहीण लाडकी कधी झाली, 2022 मध्ये झाली नाही.
2023 मध्ये झाली नाही, परंतु 2024 मध्ये लोकसभेचा निकाल लागल्यानंतर बहीण काय झाली. परंतु आता आम्हाला ही विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच आमची बहीण आम्हाला लाडकी होती, आजही आहे आणि उद्याही या ठिकाणी राहणार आहे. म्हणून आमच्या बहिणीला आम्ही आमचं सरकार आलं तर किती रुपये देणार आहोत आणि ते 3,000 रुपये लोकांना आपण समजावून सांगितलं पाहिजे. आज खरं तर घराणेशाही आपण बघितलं असाल की आपण राजेशाही मोडली, घराणेशाही मोडली आणि लोकशाही या राज्यामध्ये देशामध्ये अस्तित्वात आणली. आणि आज काय होतंय, 6 महिन्यापूर्वी नारायण राणे खासदार झाले, एक मुलगा त्यांचा आमदार आहे आणि दुसरा मुलगा आज आमदार करायला पाहतोय. आपण तुम्हाला साधं एकच उदाहरण देतो. एखाद्या वार्डातले ग्रामपंचायत सदस्य किती असतात, 3 सदस्य असतात ना. ते एकाच घरात असेल तर काय करणार, घराचे वाशे बदलणार की गावाचा विकास करणार. तसंच हे आहे. राणेंना आपण जर तिन्ही ठिकाणी या ठिकाणी निवडून देण्याचा प्रयत्न केला तर ते स्वतःचा विकास या ठिकाणी सांगणार. आज त्यांना आमदारकी कशासाठी पाहिजे, तर त्यांना आमदारकी त्यांच्या प्रॉपर्टीच्या विस्तारासाठी पाहिजे, त्यांना सत्तेसाठी पाहिजे, त्यांना ताकदीसाठी पाहिजे आणि मला आमदारकी पाहिजे तुमच्या विकासासाठी, तुमच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी. आज आपण बघितलं असाल कुडामध्ये महिला हॉस्पिटल कोणी कोणी बघितलंय. आज खरं तर आपल्या कुडामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आज दीपकभाईंना माहिती आहे की दीपक केसरकर 10 वर्ष भाई मंत्री आहेत. ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करण्याचं सातत्याने 10 वर्ष सांगतायत. झाले का भाई. आणि माझ्या मतदारसंघामध्ये मी माझ्या महिलांसाठी स्वतंत्र हॉस्पिटल उभं केलं हे आपण या कुडामध्ये बघताय. माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज मी उभारलेलं आपण या ठिकाणी बघताय. करोनामध्ये इतर लोकप्रतिनिधी कुठे होते आणि आमदार वैभव नाईक कसा लोकांमध्ये फिरत होता हे आपण बघताय. आणि त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये मी खात्रीने सांगतो की दोन्ही मतदारसंघापेक्षा माझ्या मतदारसंघामध्ये मी जास्त कामं केली. सत्ता असून आणि सत्ता नसली तरी या ठिकाणी कामं करेल. आणि यावेळी आमची सत्ता येणार आणि या सत्तेमध्ये आपल्याला जर जास्त काम करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही मला पुन्हा एकदा सहकार्य या ठिकाणी केलं पाहिजे. मला खात्री आहे खरं तर आज या ठिकाणी असलेला शिवापूर घाटाचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे आणि हा घाट शिवापूर अंजिवडे या ठिकाणी घाटाचा प्रश्न आहे. खरं तर आमचं सत्ता होती की आम्ही तत्कालीन बांधकाम मंत्र्याकडे सातत्याने मिटिंग लावली, त्यासाठी तरतूद करण्याचं निश्चित झालं, परंतु सरकार आमचं गेलं. परंतु येणाऱ्या काळामध्ये मी तुला खात्रीने सांगतो पहिल्या 5 वर्षामध्ये हा घाटाचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसेल, जेणेकरून या भागाचा विकास आज कोल्हापूर जवळ होईल, उद्योगधंदे आपल्या जवळ येतील आणि हा विकास आपल्याला करायचा आहे. आज खरं तर आपले आदित्य ठाकरे खरं तर उशीर झाला आणि त्यांना एक नंतर वेंगुर्ल्याला सभा आहे, त्यामुळे त्यांच्या पुढे तर मी सांगणार होतो की आपल्या या जिल्ह्यातील अनेक लोक गोव्याला रोजगारला जातात. आज सिप्ला सारख्या कंपनीमध्ये 3,000 तरुण आपले या ठिकाणी काम करतायत आणि म्हणून ह्या कंपन्या सुद्धा आपल्या राज्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या पाहिजेत. त्यासाठी आपल्याला अनेक एमआयडीसी या ठिकाणी केली पाहिजे. त्यांना औषध कंपन्यांना अनेक प्रोत्साहन देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि हे आपण या ठिकाणी करूया. आदित्य ठाकरे खरंच आपण बघितलं की गुजरातला किती उद्योग गेलेत गेल्या 2.5 वर्षात 5 वर्षात आपण बघितलेले आहेत आणि त्यामुळे ही लढाई आता मराठी माणसाच्या विरुद्ध गुजरात झालेली आहे. म्हणूनच आज मुंबई पेठला आपण बघितलं असाल की 8 दिवसापूर्वी मोदींची सभा 4 दिवसापूर्वी झाली, खुर्च्या खाली होत्या आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा आपण माझ्यावर विश्वास दाखवाल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. आज आपला जास्त वेळ न घेता खरं तर आपल्या मतदारसंघामध्ये काय काम करावं हे मला खरं तर माहिती आहे. या मतदारसंघामध्ये आता आंबेरीच्या पुलाचा उल्लेख झाला, कारण मी तिथे गेलोय. लोक 15-15 दिवस लोक इकडनं तिकडे जात नव्हती, लोकांना वळसा पडत होता. आज अंजिवड्याचं असून देत पूल असून देत, हे पूल कुपड्याचं पूल असून देत, ही उपड्याचे पूल असून देत, की ज्या ठिकाणी महिना लोक बाहेर पडत नव्हते, आम्ही तिथे गेल्यामुळे आम्हाला कळलं की ह्या लोकांचे काय अडचणी आहेत आणि मग ते आम्ही अडचणी सोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. निश्चितपणे खात्रीने सांगतो की आज अभय शिरसाट आहेत. आमचे आदित्य ठाकरे जेव्हा पर्यटन मंत्री होते सगळ्या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी पैसे या ठिकाणी दिले. आज पुन्हा एकदा आमच्याकडे सत्ता आली तर माणगाव खोऱ्याचा सुद्धा विकास करू, माणगावातील जी पवित्र स्थान आहेत त्यासाठी सुद्धा आपण निधी देण्याचं काम या ठिकाणी करूया. आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. आज माझ्यावर किती आरोप झाले तरी सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे हे 15 दिवसात दिसलंय आणि 20 तारीखला आपल्याला त्या मतपेटीवर दाखवायचं आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा 10 वर्ष मला तुम्ही संधी दिली आणि या संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिक करण्याचं काम या ठिकाणी केलं. काही कामं राहिली असतील पण तुम्ही सांगतो ज्या ज्या ठिकाणी मी शब्द दिलेत त्या ठिकाणी ताट मानेने त्या ठिकाणी जाण्याचा पुन्हा प्रयत्न केला. म्हणूनच लोक माझ्या पाठीशी आहेत
आणि म्हणूनच काही लोकांना दारोदारी प्रचाराला फिरावं लागतं आणि आपला जास्त वेळ न घेता तरुणांना रोजगार करण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवून माणगाव खोरं सुजलम सुफलम करण्याचं काम ठेवून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आमदार साहेब. यानंतर काँग्रेसचे उपाध्यक्ष विजय प्रभू साहेब यांना विनंती करेन की आपण आपले विचार येथे व्यक्त करावे. आज या ठिकाणी माणगाव खोऱ्यामध्ये सर्वांचे लाडके आमदार सन्मान्य वैभवजी नाईक यांच्या विजयाचा निश्चय करणारी सभा या ठिकाणी होत आहे आणि या सभेला उपस्थित असलेला हा प्रचंड जनसमुदाय सांगतोय की वैभव नाईकांचा विजय हा 1001% निश्चित आहे, होय की नाही. आणि या सभेला उपस्थित असलेले सर्वांचे लाडके आमचे आमदार वैभवजी नाईक तसेच आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक सावंतवाडीचे राष्ट्रवादीचे नेते, त्याचप्रमाणे संजयजी पडते, अभयजी शिरसाट, श्रेया पडब मॅडम, व्यासपीठावरील सर्व उपस्थित आणि आपण सर्व पत्रकार मित्र आणि सर्व उपस्थित बंधू भगिनी, वैभव नाईकांचं जर काम पाहायला गेलं तर गेली 10 वर्ष सातत्याने आपल्या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती ही आपल्या घरातील व्यक्ती आहे असं समजून वैभव नाईकांचं काम हे आगळं वेगळं. एक महाराष्ट्रामध्ये आदर्शवत काम जर का पाहायचं असेल आमदार कसा असावा तर आदर्श आमदार हा आमचा वैभव नाईक असं माझं मत आहे. कारण त्याने काम करताना या महाराष्ट्रामध्ये एक आदर्श घडवून दाखवला. लोक त्यांची टिंगलटवाळी करतात, लोक विचारतात. आताच मी एक बघितला, एक व्हिडिओ काढला होता आमदार साहेब की त्याच्यामध्ये विचारतायत की एक फोटो दाखवल्यानंतर विचारतोय की आमदाराची कामं काय, आणि त्याच्यात ते सांगतात की आमदाराची कामं काय असं विचारून सांगतायत खाली बसून जेवणे, त्याच्यानंतर काय म्हणे बारशाला जाणे. आम्ही म्हणतो आमचा आमदार खाली बसून जेवतो कारण तो सर्वसामान्य जनतेचा आमदार आहे. तुमचा आमदार खाली बसून नाही, तुमचा आमदार घराकडे नाही, वाड्यात नाही, तुमच्या गावात पण येणार नाही असं मला म्हणायचंय. असा आमचा समोरचा जो नेता आहे तो आजपर्यंत किती वेळा आपल्या गावात आला याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. ज्यावेळी समोरचा आमदार उमेदवार हा ज्यावेळी खासदार होता त्यावेळी तो कुठच्या गावात किती वेळा आला हे त्यांनी जाहीर करावं. या उलट आमचा आमदार वैभव नाईक हा प्रत्येक गावामध्ये किमान वर्षातून 5 ते 10 वेळा जातो. त्याचा आम्हाला अभिमान आहे. कारण जर 2 उमेदवाराची तुलना करायला गेली तर समोरच्या उमेदवाराचं भाषण कसं असतं आणि आमच्या उमेदवाराचं भाषण कसं, समोरचा उमेदवार वागतो कसा, बोलतो कसा, याचा सुद्धा सर्वसामान्य जनतेने विचार करण्याची गरज आहे. आज या ठिकाणी बरीच कामं करताना एक मुद्दा राहून गेलाय की बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, परंतु अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न जो शेतकरी बंधू आहे, त्या शेतकरी आंबा बागायतदार जो आहे, या आपल्या ठिकाणच्या आंबा बागायतदार शेतकऱ्यांवरती वारंवार अन्याय होतो. शेतकरी विम्याचे पैसे संरक्षित विमा त्याला मिळावा, शेतीचं नुकसान होत असताना विम्याचे पैसे त्याला मिळावं म्हणून दरवर्षी शेतकरी आपल्याकडचा आंबा बागायतदार विम्याचे पैसे भरतो. परंतु मागच्या वर्षी सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना विम्याचे पैसे वेळेवर मिळाले नाही. कारण हे महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर हे महायुतीचं भ्रष्ट सरकार आलं आणि ते सरकार आल्यानंतर त्यांच्याकडे पैसे नाहीत. कारण त्यांनी वारंवार पैसे हे स्वतःच्या चैनी करण्यामध्ये पैसे खर्च केल्यामुळे त्यांच्याकडचे पैसे संपले आणि आमच्या शेतकऱ्यांना विम्याचे पैसे देण्यासाठी त्यांच्याजवळ पैसे नाहीत. कारण हा विमा कधी मिळतो, ज्यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपल्या जवळचा हिस्सा त्या विमा कंपनीकडे भरते त्यावेळी आपल्या शेतकऱ्यांना पैसे विम्याचे मिळतात. आणि हे दरवर्षी असं होतं की हे सरकारकडे पैसे नसल्यामुळे सरकार शेवटपर्यंत विम्याचे पैसे भरतच नाही आपला हिस्सा. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना विम्याचे पैसे मिळण्याचे विलंब होतो. परंतु महाविकास आघाडीचे सर्व नेते आमच्या आमदार वैभव नाईकांसमवेत वारंवार कृषी विभाग, आयुक्तालय, मुंबई स्तरावर पुण्याच्या आयुक्तालयावरती वारंवार पाठपुरावा करतात आणि ते पाठपुरावा करून वेगवेगळे आंदोलनं करावी लागतात. आणि ते आंदोलन करण्याबरोबर आमच्या पाठीला पाठ लावून, आमच्या खांद्याला खांद्या लावून आमचे आमदार वैभव नाईक कायम असतात. आणि त्याचं फलित म्हणून यावर्षी सुद्धा जो आता विम्याचे पैसे लोकांना मिळालेत त्याचे संपूर्ण श्रेय मी आमदार वैभव नाईकांना येतो. जोरदार टाळा वाजवा वैभव नाईकांसाठी. कारण आमदार असावा तर असा असावा. समोरच्या पालकमंत्र्यांनी, समोरच्या पक्षाचे जे पालकमंत्री आहेत सत्ताधारी, त्यांची एक छोटीशी गोष्ट आहे की त्यांना आम्ही वारंवार सांगितलं, मी स्वतः आमदार साहेब त्यांची भेट मागितली होती. या शेतकऱ्यांना विमा मिळत नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी मी कुडाळला त्यांची भेट मागितली होती, पण त्यांनी भेट ती नाकारली. कारण याचं कुठेतरी श्रेय महाविकास आघाडीला जाईल याच्या भीतीने त्यांनी भेट नाकारली. परंतु आपण आमच्यासाठी वारंवार या शेतकऱ्यांसाठी झगडलात आणि शेतकऱ्यांना विम्याचे पैसे मिळवून देण्यासाठी आपण जो मोलाचा प्रयत्न केला, त्यामुळे विम्याचे पैसे मिळाले. मी आपल्या सर्वांना एकच सांगतो, आता सन्मान्य आदित्यजी ठाकरे साहेबांचं या ठिकाणी आगमन
होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांनी मसाले चिन्हाचं बटन दाबून वैभव नाईकला विजयी करायचं एवढंच सांगतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. वंदे शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा यानंतर सर्व युवा सैनिकांना विनंती करेन की आपण सन्माननीय युवासेना अध्यक्ष आदित्यजी ठाकरे साहेब यांचं पुष्पहार देऊन स्वागत करावं. अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला. शिवसेना हिंदुस्थानी सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा. त्यानंतर सन्माननीय युवा सेना पक्षप्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांना विनंती करेन की आपण आपले विचार येथे व्यक्त करावेत. जय महाराष्ट्र. मतदानाला 2 दिवस राहिलेले आहेत आणि आज कोकणात कसं यायचंच होतं, कारण कोकणाचे आशीर्वाद हे महत्वाचे असतातच आणि त्याच्यासाठी आज आपले आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. वैभवजी सगळीकडे थोडा थोडा उशीर होत चाललेला आहे. 10-15 मिनिटात जास्ती बोलू नाही शकत, पण इथे आल्यानंतर एक वेगळा आनंद असतो, एक वेगळं समाधान असतं की शिवसेनेचा बालेकिल्ला, आपल्या हक्काचा कोकण आणि जी मुंबई तुम्ही राखलेली आहे आपला गड म्हणून, तुमच्या समोर इथे नतमस्तक व्हायला, तुम्हाला नमन करायला इथे आलेलो आहे. प्रश्न हा उपस्थित होतो की ही येणारी जी निवडणूक आहे, ही निवडणूक जरी आपल्याला साधी सोपी वाटली, जरी आपल्यामध्ये वातावरण असलं की वैभवजी जिंकून येणार, ते जिंकून येणारच आहेत. मला माहिती आहे सत्ताधारी पक्षाचे आमदार होणार आहेत ते. ही निवडणूक फक्त काही आपल्या एका मतदारसंघापुरतं सीमित नाहीये किंवा आपण जिंकतो एवढं नाहीये, पण समोरून जे एकनाथ शिंदे आहेत, गद्दार आहेत, भाजपा आहे, ते देखील महाराष्ट्र कब्जा करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहेत. गेल्या 2 वर्षामध्ये, गेल्या 2.5 वर्षामध्ये अनेकदा आम्ही आंदोलनं केलेत. विधानभवनावर तर आम्ही एकत्रच पायऱ्यांवर बसायचो, कारण सरकारमधून बाहेर पाडल्यानंतर या गद्दारांनी त्यांनी महाराष्ट्रात काय केलं हा जो प्रश्न उपस्थित केला, तर सरळ कुठे ना कुठेतरी तुमच्यावर कारवाई होणार, तुमच्यावर काहीतरी ईडीची धाड येणार, आयटी येणार, सीबीआय येणार, ह्या सगळ्या धमक्या असायच्याच. पण धमक्या जरी असल्या तरी मला वाटत नाही वैभवजी सारखे सैनिक कधी घाबरले. त्यांना तोंडावर उत्तर देऊन बाहेर निघायचे. आणि आमचा जो एक 16 लोकांचा ग्रुप झाला होता शिवसैनिकांचा, निष्ठावंतांचा, अरे बाबा 23 तारखेसाठी ठेवा फटाके जरा, आज नका म्हणतो. तो असा लढा देत होता की भाजपा असेल, एकनाथ शिंदे असेल, सळोकी पळू व्हायचे, गायब व्हायचे. हाऊसमध्ये कोणी आमच्या समोर बसायला तयार नसायचं, डोळ्यात डोळे घालून पाहायला तयार नसायचं. आणि ज्यांची मस्ती होती ती गेल्या 2-2.5 वर्षात उतरवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. कारण ही मस्ती फक्त काही शिवसेना पक्ष फोडला ह्याची नव्हती, ही मस्ती काही फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला ह्याची नव्हती,
ही मस्ती काही नुसतं पवार परिवारमध्ये फूट पडली ह्याची नव्हती, तर ही मस्ती भाजपवाल्यांची असेल, एकनाथ शिंदेची असेल, ही होती की बघा तुमच्या डोक्यावर बसून एक अवकाळी सरकार, एक गड्डा सरकार, एक घटनाबाह्य सरकार, एक 50 खोक्यांचं सरकार डोक्यावर बसून सगळे उद्योगधंदे कसे नेलेत गुजरातमध्ये हे दाखवण्यासाठी आपल्याला मस्ती होती. आपण पाहत होतो ना, गेल्या 2 वर्षामध्ये तुम्ही सगळे साक्षीदार आहात. जी लढाई आपली चाललेली आहे, जी आंदोलन आपली चालले, जे मोर्चे आपले सुरू होते, आपण एक साधा सोपा प्रश्न विचारत होतो की ह्या 2 वर्षामध्ये भले तुमचा आम्ही पक्ष फोडला, आमचा तुम्ही आमचं सगळं काही नेलं, नाव नेलं, चिन्ह नेलं, माझ्या आजोबांचा फोटो देखील तुम्ही चोरलात, माझं देखील अडनाव नेण्याचा प्रयत्न केलात, वार पुढून मागून सगळीकडून केले तुम्ही. ठीक आहे, आम्ही त्याच्याबद्दल विचारत नाही तुम्हाला, पण आज आम्ही प्रश्न विचारतोय की गेल्या 2 वर्षात तुम्ही ह्या महाराष्ट्राला काय नवीन दिलं? वृत्तपत्र तर तुम्ही वाचत असाल, बातम्या सगळेच पाहत असाल, टीव्हीवर व्हॉट्सअप तर सगळेच पाहत असाल. गेल्या 2 वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, एक तरी नवा रोजगार किंवा एक तरी नवा उद्योग ह्या महाराष्ट्रात आलाय का? वैभवजी आलाय? आपण किती वेळा त्या पायऱ्यांवर बसायचो, 50 खोके बोलायचो, अजून एक बोलायचो की गुजरातला फॉक्सकॉर्न, महाराष्ट्राला पॉपकॉर्न, हे सगळ्या गोष्टी आपण बोलून झालेल्या आहेत. पण निर्लज्ज सरकार, नालायक सरकार, कुठेही म्हणजे आपण विचारतो रोजगार कुठे आहेत आणि हे बोलतात बघा आम्ही तर बसलोय रोजगार. कुठेही काही कारवाई नाही, कुठेही काही हालचाल नाही. पण आज दुःख या गोष्टीचं होतं की 2 वर्षामध्ये सगळं काही या लोकांनी कमवलं. या गद्दारांनी असेल, या अलिबाबा 40 चोरांनी असेल, या भाजपानी असेल, मोठे मोठे बंगले घेतलेत, गाड्या घेतल्यात, मंत्रीपदं मिळवली, सगळं काही झालं. पण आज माझ्या महाराष्ट्रातला तरुण असेल, तरुणी असतील, हे सगळे आज बेरोजगार सारखे सगळीकडे फिरत आहेत, हाल झालेले आहेत, त्रस्त आहेत, हैराण आहेत, विचारतात आम्ही जॉबला जायचं तरी कुठे, नोकऱ्यांसाठी जायचं तरी कुठे. वैभवजी तुम्ही मला सांगत होतात अनेक लोक आता हल्ली इथून गोव्यात जातात नोकऱ्या शोधत. पण मागच्याच आठवड्यात एक रिपोर्ट आलेला आहे की गोव्यामधलं देखील पर्यटन आता पडायला लागलेलं आहे, कारण भाजपचं राज्य तिथे डोक्यावर बसलेलं आहे. मग आपल्या तरुणांनी देशातले जायचं तरी कुठे? मोदी साहेबांनी जी बेरोजगारी आपल्या डोक्यावर हाणून मारलेली आहे, जी महागाई आपल्या समोर आणलेली आहे, आपल्या आसपास आणलेली आहे, हे सगळं होत असताना आपण महाराष्ट्र म्हणून पाहतोय की नक्की आमची चूक तरी काय आहे की आमच्यावर एवढा अन्याय सहन करण्याची वेळ कधी आली? 2 वर्षात तुम्ही एक नवा उद्योगधंदा या महाराष्ट्रात आणू नाही शकलात. 2 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये एक नवा रोजगार नाही आणू शकलात. का नाही आणू शकलात तुम्ही? वेदांता फॉक्सकॉर्न जो 2.25 लाख कोटीची गुंतवणूक होती, 1 लाख तरुण तरुणींना नोकऱ्या देणार होते, रोजगार देणार होते, ते तुम्ही नेले गुजरातला. कुठेही मागे पुढे बघितलं नाही. जो प्रकल्प आमच्या राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण महाराष्ट्रात आणणार होतो, तो भाजप असेल आणि एकनाथ शिंदे असतील यांनी उचलला आणि नेला गुजरातला. बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, सोलर इक्विपमेंट पार्क असेल, जवळपास 5 लाख तरुण तरुणींच्या नोकऱ्यांची संध्या यांनी उचलल्या त्यांनी नेल्यात गुजरातला. एवढंच नाही तर मागच्या आठवड्यामध्ये मोदी साहेबांनी वैभवजी तिथे गुजरातमध्ये रोड शो काढला, वडोदऱ्यामध्ये रोड शो काढला. आणि तिथे रोड शो कशासाठी काढला? तर बघा एअरबस टाटाचा प्रकल्प कसा महाराष्ट्रातून खेचून आणला गुजरातमध्ये. गुजरातशी माझं काही भांडण नाहीये. माझं तर हे नेहमी म्हणणं राहिलेलं आहे की गुजरातचं जे हक्काचं त्यांना मिळालंच पाहिजे, आसामचं जे हक्काचं त्यांना मिळालं पाहिजे. मणिपूर शांत करू शकलात, तिथे देखील त्यांना काम द्या, काश्मीरमध्ये द्या, केरळमध्ये द्या, हरियाणामध्ये द्या, सगळीकडे द्या. पण तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचं खेचून घेऊ नका. इथे आपल्याला लढायला लागेल आणि लढायलाच लागेल. ही लढाई ती आहे. बेरोजगार आज जो प्रत्येक शहरात दिसतो, प्रत्येक गावात दिसतो, प्रत्येक जिल्ह्यात पाहतो मी, कितीतरी मोठ्या मोठ्या संधी आपल्या हातातून निसटून गेलेल्या आहेत. तसंच पाहायला गेलं तर याच काही 6 महिन्यापूर्वी 17,500 पदांची पोलीस भरती होती मुंबई पोलिसांमध्ये. 17.5 लाख तरुण आलेले आहेत. का? तर आज बेरोजगारी वाढलेली आहे. एअर इंडियासाठी 600 पदांची भरती होती, 25,000 तरुण तरुणी आले मुंबईमध्ये. का? तर बेरोजगारी वाढलेली आहे. आणि उद्धव साहेबांनी हाच निर्णय घेतलेला आहे की जसं महाविकास आघाडीच्या काळात आपल्या 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आपण आणू शकलो, उद्योगपत्यांचा विश्वास आणि कामगारांचा देखील विश्वास हा एका व्यक्तीवर होता आणि आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा ही सगळी गुंतवणूक महाराष्ट्रात आणायची, प्रत्येक जिल्ह्यात आणायची. पण ही गुंतवणूक राख रांगोळीची नसणार. कारण काय झालंय मध्यंतरीच्या काळात आणि ह्याच भाजपच्या काळात सगळे राख रांगोळी म्हणजे राख आपल्याकडे आणि रांगोळी गुजरातमध्ये, नाणार आपल्या डोक्यावर, बारसू आपल्या डोक्यावर, जैतापूर आपल्या डोक्यावर, आपल्या कोकणामध्ये. पर्यावरणाचा ऱ्हास करणारे सगळे प्रकल्प आपल्या कोकणामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि सगळे जे चांगले प्रकल्प आहेत ते नेतात गुजरातमध्ये.
हे चालू द्यायचं नाही आपल्याला तर लढायचं. आपल्याला सरकार आणून पुन्हा एकदा गुंतवणूक राज्यात आणायची. उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीच्या नावावर गुंतवणूक येईल, पुन्हा एकदा त्यांच्या विश्वासावर येईल ही मला खात्री आहे. पण जोपर्यंत तरुण बेरोजगारांना रोजगार मिळत नाही, उद्धव साहेबांनी वचन दिलेलं आहे की प्रत्येक महिन्याला आपण 4,000 रुपये प्रत्येक बेरोजगाराला देणार आहोत, रोजगार मिळेपर्यंत देणार आहोत. कारण हा बेरोजगार संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आता या खोकेवाल्यांनाच बेरोजगार करायचं, एकनाथ शिंदेला बेरोजगार करायचंय, भाजपवाल्यांना बेरोजगार करायचंय. पण एका बाजूला बेरोजगारी आपण पाहतोय, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, दुसऱ्या बाजूला महागाई वाढत चाललेली आहे. आणि या महागाईच्या जमान्यामध्ये एक फसवी योजना ह्याच भाजपाने आणि ह्याच एकनाथ शिंदेनी महिलांसाठी आणली आहे. आज इथे महिला आहेत, मी तुम्हाला विचारत आहे, ही फसवी योजना माहितीये का कुठची आहे? लाडकी बहीण. किती मिळतात लाडकी बहीण मध्ये? 1500. पुरेशा आहेत? पण ही भाजपा कशी मोठी जादूगर आहे तुम्हाला दाखवतो. सगळे आता विचार करा, तुम्ही 2014 मध्ये आहात, किती मिळणार होते? 15 लाख सगळ्यांना मिळणार होते ना. आता डोळे बंद करा जरा 1 मिनिटासाठी आणि आता उघडा आणि परत 2024 मध्ये या. 10 वर्षात किती शून्य काढले ह्यांनी? किती वर आलं ते? आणि वैभवजी तुम्हाला लिहून देतो मी, जर चुकून ह्या भाजपवाल्यांचं आणि एकनाथ शिंदेचं गद्दार सरकार आपल्या डोक्यावर बसलं तर हे 1500 मधून पण 2 शून्य काढतील आणि 15 रुपयाचा चेक देतील, कुठेही यांना लाज वाटणार नाही. हे असे भाजपवाले आहेत. मागच्या आठवड्यातच योगी आदित्यनाथजींनी युपी मध्ये 300 रुपयाचा चेकचा वाटप केलेला आहे ना, लाज वाटत नाही. म्हणजे काल परवाकडे बघा, त्यांच्याच राज्यामध्ये झाशीमध्ये एका हॉस्पिटलमध्ये म्हणजे किती काही तासापूर्वी जन्माला आलेली मुलं ही जळून खाक झालेली आहेत. कुठचाही राज्यकर्ता असेल ज्याला बोलतात ना 56 इंच की सीना सगळे बोलतात ते भाजपवाले, एक मन असायला लागतं, एक हृदय असायला लागतं. कुठच्याही राज्यकर्त्यांनी कार्यक्रम रद्द केले असते, प्रचाराचे कार्यक्रम रद्द केले असते आणि गेले असते परत तिथे झाशीमध्ये. पण ते नाही केलं. सगळीकडे नुसतं योगीजी प्रचार करतात, मोदीजी फॉरेनला गेलेत, नायजेरियाला गेलेत आणि योगीजी कुठे जाऊन कटेंगे बटेंगे लुटेंगे छाटेंगे मारेंगे ह्याच्या पुढे भाजप नाहीच, सीमित एवढ्यापर्यंतच आहे. पण मोदी साहेब 10 वर्ष तुम्ही शासन केलं, बहुमताचं सरकार होतं तुमचं, केंद्रामध्ये बहुमताचं सरकार होतं, महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांचं सरकार होतं, असू आपण त्याच्यामध्ये. पण आपण त्यावेळी पण प्रश्न विचारले, जे प्रश्न आपण आता पण उपस्थित करतोय. आणि मागच्या 2.5 वर्षामध्ये तर एकनाथ शिंदेचं 180 गद्दारांचं सरकार होतं. आपण केलं काय या राज्यासाठी? या राज्यातून तुम्ही आर्थिक केंद्र नेलं गुजरातला, वेदांता फॉक्सकॉन नेला गुजरातला, बलरोग पार्क नेला गुजरातला, मेडिकल डिव्हाइस पार्क नेला गुजरातला, सोलर एनर्जी पार्क नेला गुजरातला, डायमंड बोर्स नेला गुजरातला, एअरबस टाटा नेला गुजरातला, मंत्रालय पण न्याल तुम्ही उद्या गुजरातला. मग आम्ही महाराष्ट्राच्या तरुणांनी आणि तरुणींनी करायचं तरी काय? हा प्रश्न जो आज उपस्थित होतोय त्याला उत्तर एकच आहे, परिवर्तन परिवर्तन परिवर्तन. आपल्याला परिवर्तन घडवावंच लागेल. आणि म्हणून या महिलांना देखील मी सांगतो मी की जे परिवर्तन आपल्याला घडवावं लागेल, हे 1500 रुपये आपल्याला पुरेसे नाही आहेत. उद्धव साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की फक्त 1500 नाही, 1500 मध्ये काही चालणार नाही. कदाचित हे भाजपवाले 2100 देत असतील, पण 2100 मध्ये पण काही चालणार नाहीये. उद्धव साहेब महालक्ष्मी योजनेत आपली ही लाडकी बहिणीची आपल्याला जी काही रक्कम मिळत आहे ती दुप्पट करणार आहेत आणि 3000 रुपये प्रत्येक महिलेला देणार आहेत, प्रत्येक महिन्याला देणार आहेत. फक्त एवढंच नाही तर 3000च्या पुढेही जाऊन प्रत्येक महिलेला एसटी प्रवास असेल, बीएसटीचा मुंबईत प्रवास असेल. कारण आपण अनेक लोक मुंबईत येत जात असतात. मुंबई ही तुमची आहे, मुंबई ही आपली सर्वांची आहे. अदानीची मुंबई नाही. ज्या अदानीच्या घशात मुंबई भाजपला टाकायची, एकनाथ शिंदेना टाकायची, त्यांच्या गुलामांना टाकायची, ती मुंबई अदानीची मुळीच नाही. ही मुंबई आपलीच आहे आणि मुंबई आपलीच राहायला पाहिजे. त्या मुंबईमध्ये आपल्याला एसटी पास असेल, बीएसटी पास असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी मोफत करणार आहोत. आपण वर्षाला 6 सिलेंडर मोफत देणार आहोत. पण ही लाडकी बहीण योजना ही जी 2 महिन्यापूर्वी त्यांनी आणली, या लाडकी बहिणी तुम्ही होऊ शकत नाहीत. कारण हेच ते लोक आहेत ज्यांनी रेवण्णासारख्या राक्षसाचा जाऊन प्रचार केलेला आहे, ज्या राक्षसांनी 2000 महिलांचा रेप केलेला आहे. मोदी साहेबांनी त्याचा प्रचार केलेला आहे. हे लाडके भाऊ आपले असू शकत नाहीत. हेच ते आहेत एकनाथ शिंदे ज्यांनी अब्दुल सत्तार आणि संजय राठोड सारखे मंत्री बनवलेले आहेत, ज्यांनी महिलांवर अत्याचार केले किंवा महिलांना शिवीगाळ केलेत. असे मनात विचार असणारे हे तुमचे लाडके भाऊ होऊ शकत नाहीत. ते बाजूला कोल्हापूरमध्ये महाडिक काय सांगतात की महिलांचा फोटो पाठवा, काँग्रेसच्या रॅलीमध्ये कोण जातोय पाहतो मी. ओ माडिक साहेब, सरकार आमचं येतंय, पाहत बसा तुम्ही आणि आम्ही तुम्हाला काय करू हे पण तुम्ही पहा. भर चौकात महिला तुमचे काय हाल करतील हे पण तुम्ही पहा. एक यादीच बनवली मी. या महाराष्ट्रामध्ये ज्या आता सत्ताधारी पक्षामधून कोणी आमदार असेल, खासदार असेल, जो कोणी असेल, मस्ती चालू द्यायची नाही या महाराष्ट्रामध्ये. ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये
ज्यांनी आपल्या नागरिकांना धमकवलेलं आहे, सामान्य माणसाला छळलेलं आहे, कोणाची जमीन बळकवली असेल, इथे कोंबड्या चोरलेल्या असतील, अजून काही काही असेल, बर्फाची लादी मी तयार ठेवलेलीच आहे, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवणार म्हणजे झोपवणार, हा माझा शब्द आहे. हा, इकडचे जे तुमचे विरोधक आहेत त्यांना लादीची गरज नाही, गोळा किंवा बर्फाचा एक छोटा क्यूब पण चालेल. ते काय तेवढंच आहे ना, ते उंचीप्रमाणेच. पण आज आपल्याला हिंदुत्व शिकवायला निघालेले आहेत. कधी मोदी साहेब येतात, कधी योगीजी येतात आणि आपल्याला हिंदुत्व शिकवतात. मला जास्ती वेळ नाहीये, पुढे देखील निघायचं, पण मी थोडक्यात घेतो. कारण रोजगाराचं सांगितलं, मी महिलांचं सांगितलं, हे महत्वाचे विषय. शेतकऱ्यांचं जसं आपण कर्ज त्यावेळी 2 लाखापर्यंतचं माफ केलेलं, ह्या वर्षी देखील आपण ठरवलेलं आहे सरकारनंतर 3 लाखापर्यंत ज्यांची कर्ज आहेत ती माफ करूच. मग त्याच्यात कोणी शेतकरी असेल, बागायतदार असतील, शेतकरी असतील, 3 लाखापर्यंतची कर्ज आहे ती माफ करू. पण हिंदुत्व जे आता पुढच्या 2 दिवसामध्ये ह्याच्यावर आपल्यामध्ये वाद निर्माण करण्याचा हे प्रयत्न करणार आहेत. हीच ती भाजपा आहे जी आपल्यामध्ये येऊन सांगतील बटेंगे तो कटेंगे. आणि मी सांगतो तुम्हाला, आपण विखुरले गेलो तर आपला खिसा भाजपवाले कापतील. म्हणून बरोबर आहे, हम बटेंगे तो अपना पाकिट कटेगा. आपण विखुरले जाणार आहोत कारण आपल्यामध्ये हे वाद निर्माण करतात, आपल्यामध्ये जातीमध्ये वाद निर्माण करतात, आपल्यामध्ये धर्मामध्ये वाद निर्माण करतात. हीच ती भाजप आहे, हेच ते देवेंद्र फडणवीस आहेत, हेच ते एकनाथ शिंदे आहेत ज्यांनी जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्जचे आदेश दिलेत. हेच ते एकनाथ शिंदे आहेत, हेच ते देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी वारकऱ्यांवर लाठीचार्ज करण्याचे आदेश दिलेले आहेत. हेच ते आहेत एकनाथ शिंदे आणि हेच ते देवेंद्र फडणवीस आहेत आणि हेच ते मोदी साहेब आहेत ज्यांनी आपल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये घोटाळा केला होता. तुम्हाला आठवत असेल, तिथे देखील आपण सगळेच गेलो होतो पाहायला. म्हणजे आपला मोर्चा होता, तसं काही कुठेही वाद करायला गेलोच नव्हतो. महाराजांचा किल्ला म्हणजे तिथे वाद करण्याची जागाच नाहीये. पण तिथे गेल्यानंतर आपण जेव्हा पाहणीला गेलो तेव्हा ती गँग आली होती, बुटली गँग. 20 वर्ष ज्यांना पगार मिळतो आम्हाला शिवाय द्यायला, कोंबड्या शोधत आले होती इकडे तिकडे. आणि आवाज कुठून तरी येतोय मला कोंबड्यांचा. मिलो काय चाललंय नक्की बघूया. ते आंदोलन करायला लागले. ठीक आहे, आंदोलन करतात. मी निरोप पाठवला, मिलो बघा तुम्ही एवढे वर्ष राजकारण केलेले आहे, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहात, तुम्हाला एवढं तरी कळायला पाहिजे की आंदोलन कुठे करायचं, कुठे राग व्यक्त करायचा. आमच्यावर वैयक्तिक राग तुमचा असेल, पण महाराजांच्या किल्ल्यामध्ये तिथे तुम्ही दगडफेक करता, तिथे तुम्ही पोलिसांवर दगडफेक करता. एक पोलीस हवालदार, एक पोलीस शिपाई, आपलं तुम्हाला आठवत असेल रक्तबंबाळ झाला होता, दगड लागला होता त्याला, तिथे तुम्ही करता. एक तर पोलिसांवर हात उचलता. एवढी हिंमत होती, एवढी मस्ती, एवढा मास. 23 तारखेला आम्ही उतरवणार आहोत. तुमचा मास असेल, मस्ती असेल, टोप असेल, सगळं उतरवणार आहोत. पण तिथे जे बसले होते मग आपले आले हजारोनी, घातला घराला. मला ह्यांना पकडायला लागलं, मी यांना पकडून होतो, नाही तर हे घुसले होते तिथे. मग तिथे अजून कोणाचे काय काय पुतळे लागायला लागले त्याला मला माहित नाही. पण वैभवजी घुसले होते, पूर्ण शिवसैनिक बाहेर आला होता आतला. मी त्यांना सांगितलं, वैभवजी आपण हे करायचं नाही, आपली लढाई बाहेर लढायची. आपण महाराजांच्या किल्ल्यामध्ये होतो आणि आम्ही सगळे शांतपैकी ते बसलो होतो. मी होतो, सुनील शिंदेजी होते, वैभवजी होते, आम्ही सगळे होतो. पण तुम्ही लक्षात घ्या, हे राजकारण किती यांचं घाणेरडं आहे, महाराष्ट्र द्वेष यांच्या मनामध्ये किती आहे. एका बाजूला सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा त्यांनी गुजरातमध्ये उभा केलेला आहे. कितीतरी मोठा उंच पुतळा आहे, भव्य पुतळा आहे आणि चांगले आहे, असे पुतळे झाले पाहिजेत. टुरिस्ट साईट झाली आहे, मोदी साहेब गेले होते, उद्घाटन केलं, सगळं काही झालं. पण हा पुतळा महाराजांचा मोदी साहेबांना उद्घाटन करायचं होतं, घाईघाईत करायचं होतं, निवडणुकीच्या आधी करायचं होतं, आपल्याला फसवायचं होतं. कदाचित आपण लोकसभेच्या वेळी थोडं त्याच्या आहारी गेलो असू. पण हाच पुतळा अवघ्या 6 ते 7 महिन्यामध्ये पडला कसा. एकनाथ शिंदे काय सांगतात, 40 किलोमीटरचा वारा होता, 40 किलोमीटर पर आरचा वारा होता. एकनाथ शिंदेजी स्टॅच्यू ऑफ लिबर्टी तिथे अमेरिकेमध्ये 138 वर्ष समुद्रकिनारी उभी आहे, पडली नाहीये. वल्लभभाई पटेलांचा पुतळा तिथे उभा आहे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असेल किंवा तिथे गेटवे ऑफ इंडिया असेल, तिथे छत्रपती शिवरायांचा पुतळा, अश्वरूढ पुतळा खूप मोठा उभा आहे, कधी पडला नाही. मग तुम्ही नेमका तुमच्या भाजपानी असेल, तुमच्या एकनाथ शिंदेनी असेल, जे आम्हाला हिंदुत्व शिकवायला येतात, आमच्या छत्रपती शिवरायांचा अपमान का केलात, त्या पुतळ्यामध्ये घोटाळा का केलात. किती लाज नाहीये ना. निर्लज्ज म्हणजे एक निर्लज्जपणाचं तरी एक हद्द असते, ती सीमा असते, ती देखील यांनी पार केली. महाराजांबद्दल एवढा द्वेष आहे यांच्या मनामध्ये. एका बाजूला आपण पाहतोय म्हणजे इथेच गोव्यामध्ये मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट, पर्रिकर साहेबांच्या नावाने ते इंटरनॅशनल एअरपोर्ट बनवले. ठीक आहे, चांगले. आम्हाला जेव्हा आम्ही इथून प्रस्ताव पाठवतो, मग श्री दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल, आम्ही सांगतो की छत्रपती संभाजी महाराज विमानतळाचं नाव द्या, तर सांगतात नाही आम्ही व्यक्तीवरनं नाव देऊच नाही शकत, पॉलिसी बदललेली.
म्हणजे आपले कार्यकर्ते होते आणि जे मुख्यमंत्री झाले त्यांच्या नावाने तुम्ही गोव्यामध्ये विमानतळ करता, मग महाराष्ट्राबद्दल तुमच्या मनामध्ये एवढा राग का, एवढा द्वेष का? मोदी साहेब, तुम्ही जे आम्हाला सांगता ना एक रहेंगे तो सेफ रहेंगे, आम्हाला कळलेलं आहे. हम सब एक रहेंगे तो भाजप से 2 हात दूर सेफ रहेंगे, हे आम्हाला पक्का कळलेलं आहे. कारण भाजप असेल, एकनाथ शिंदे असेल, हेच जे आता घेतलेत त्यांनी या पक्षामध्ये, म्हणजे आज खरं तर माझ्या आजोबांची पुण्यतिथी आहे. सकाळी तीच आठवण येत होती जेव्हा मी तिथे नतमस्तक व्हायला गेलो. तिथे देखील एक मशाल आहे आणि आठवणी तर अनेक आहेत. पण ह्या परिवाराने जे आता आज आमच्यावर बोलतायत, शिवेगाळ करतायत, मध्यंतरी मोठ्या साहेबांवर काय बोललेले होते ते तुम्हाला माहिती आहे. यांनीच दुःख दिलं पक्ष फोडण्याचं त्यांना. 2004-2005 मध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी जेव्हा बाहेर पडले होते, आज आम्हाला माझे आजोबा काय करणार हे सांगतायत. परवा काय भाषा केली त्यांनी गोळ्या घालण्याची, आणि काय म्हणजे किती पातळी तुम्ही पडाल. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राला निस्वार्थीपणे पुढे नेत आहात, तर मनामध्ये तुमचा एवढा द्वेष आहे, एवढा राग आहे त्यांच्याबद्दल. काय असं त्यांनी केलेलं आहे की जे तुम्हाला चुकीचं वाटत आहे? कुठे तुम्हाला नेमकी जखम झालेली की त्याच्यावर आम्ही मीठ चढलं होतं? उद्धव साहेबांनी 2.5 वर्षामध्ये तुमचं ते मेडिकल कॉलेज एका फोनवर एका मिनिटात सही केली होती. इथे महाराष्ट्रामध्ये कुठेही काही अडचण असेल तर स्वतः पाहायचे. 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून कोविडच्या काळात देखील जातपात धर्म न पाहता सगळ्यांची सेवा केली होती. मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, पारसी असतील, सगळ्यांची सेवा केली. कारण आपला धर्म, आपलं हिंदुत्व हे खूप वेगळं आहे. भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे, आपलं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. मोदी साहेब, तुम्ही 2-3 दिवसापूर्वी जेव्हा सांगितलं होतं, काँग्रेसला चॅलेंज दिलं होतं की काँग्रेसमधले राहुल गांधी असतील, प्रियंकाजी असतील, ह्या दोघांनी माझ्या आजोबांबद्दल काहीतरी चांगले शब्द बोलावेत. आज माझ्या आजोबांची पुण्यतिथी आहे. तुम्ही पहा, राहुल गांधींनी तर चांगले शब्द बोललेत, ते त्या दिवशी पण आलेले नतमस्तक झाले होते तिथे स्मृतीस्थळावर. काल प्रियंकाजी बोलून गेलेले आहेत. आणि हाच पक्ष जो माझ्या आजोबांनी स्थापन केला होता, जो आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, आमच्या कठीण काळात तीच काँग्रेस आणि तेच गांधी परिवार आमच्या सोबत उभं राहिलं. पण मोदी साहेब, ह्याच पक्षाला तुम्ही फोडण्याचं पाप केलेलं आहे. ज्या नेत्याने, जे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी तुमच्या सर्वात कठीण काळात जेव्हा भाजपचे नेते तुमच्या अवतीभोवती फिरायला घाबरत होते, तेव्हा माझे आजोबा तुमच्या सोबत उभे राहिले होते. पण तुम्ही ज्या व्यक्तीला पदावरनं खालती खेचलत ना आणि घाणेरड्या लोकांना टेबलावर नाचायला लावलत ना, त्या व्यक्तीचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे लक्षात ठेवा. आणि मोदी साहेब, तुम्ही आम्हाला सांगता ना की स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल आणि शिवसेना प्रमुखांबद्दल बोलून दाखवा. आम्ही सगळीकडे जिथे जिथे जगात जातो या 2 व्यक्तींसमोर नतमस्तक होतोच, नितांत आदर आहे. पण ह्याच 2 व्यक्तींच्या महाराष्ट्राला तुम्ही मागे खेचायला निघालात, तुम्ही अंधारात न्यायला निघालात. आपल्याला महाराष्ट्र म्हणून विचार करायचा आहे. गेले 2 वर्ष जो आपण अन्याय सहन केलेला आहे, जे आपण पाहतोय अत्याचार महाराष्ट्रावर होत चाललेले आहेत. मग आपले शेतकरी आत्महत्या करतायत, आपले तरुण बेरोजगार आहेत, अदानीला जी मुंबई फुकटात घशात घातली जात आहे, आपला प्रत्येक जिल्हा हा कुठे ना कुठेतरी ह्या अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न होतोय. इथे पण ते रिफायनरी स्थापन करतील, कुठेही काही करू शकतात अदानी. कारण भाजप जशी आपण साईबाबांना मानतो आणि साईबाबा बोलतात ना सबका मालिक एक है, तसं भाजप काय म्हणते सबका मालिक अदानी आहे. हा फरक आहे आपल्या हिंदुत्वामध्ये. त्यांचा देव अदानी आहे, आपला देव आपले देव आहेत. छत्रपती शिवराय आहेत. खालीवर मतदान करत असताना ते मतदान हे काही फक्त वैभवजींसाठी नाहीये, हे फक्त उद्धव साहेबांसाठी नाहीये. हे मतदान हे महाराष्ट्रासाठी आहे. कदाचित हेच एकनाथ शिंदे आणि हेच भाजपवाले पैशाचा अमाप वाटप करतील. सगळीकडे खोके तर स्वतःसाठी घेतले, त्याच खोकेचं थोडं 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 इकडे तिकडे वाटप करायला सुरू करतील. तो निर्णय तुमचा आहे, घ्यायचा नाही घ्यायचा. पण तुम्ही विचार करायचा आहे की हे 1000 रुपये, 2000 रुपये, 5000 रुपये हे एका दिवसासाठी पुरणार आहेत. आपलं भवितव्याबद्दल काय, आपल्या भविष्याचं काय, आपली रोजगार येणार आहेत का, आपली लाडकी बहीण जे त्यांना कमी करायचं ते मिळणार आहे का, आपल्या महिलांना आदर आणि सन्मान मिळणार आहे का, आपले शेतकरी जे आहेत जे आत्महत्या करतात ते थांबणार आहे का, जे महाराष्ट्रातून उद्योगधंदे हे पळवण्याचा प्रयत्न करतात, जे महाराष्ट्रातून मंत्रालय हे पळवण्याचा प्रयत्न करतात गुजरातला, ते थांबणार आहे का. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या भाजपाने आणि ज्या एकनाथ शिंदेनी सगळं काही चोरलं, मग मोठे साहेबांचं धनुष्यबाण असेल, आपलं सगळं काही चोरण्याचा प्रयत्न केला, ते तर ठीक आहे, मी म्हणतो महाराष्ट्रातून सगळं काही वैभव देण्याचा प्रयत्न केला, त्या एकनाथ शिंदे आणि भाजपला तुम्ही माफ करू शकाल का. ज्या एकनाथ शिंदे आणि भाजपाने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये घोटाळा केला, मोदी साहेबांच्या हेलिपॅडवर पुतळ्यापेक्षा जास्ती खर्च केलेला आहे, त्या भाजप आणि एकनाथ शिंदेला तुम्ही माफ करू शकाल का. हे आज उत्तर तुम्ही मतदानाच्या दिवशी द्यायचंय. मी इथून पुढे निघत असताना एवढंच सांगेन की जर बदला म्हणून नाही पण बदलाव आपल्या राज्यात आणायचा असेल, तरुणांना रोजगाराच्या संधी पुन्हा एकदा उपलब्ध करून द्यायची असेल, राजकीय स्थिरता आणायची असेल, शेतकऱ्यांमध्ये समृद्धी आणायची असेल,
आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शाश्वत विकास आणायचा असेल, तुमचं आणि आमचं हक्काचं सरकार आणि कुटुंब प्रमुख पुन्हा एकदा त्या सत्तेच्या आणि सत्याच्या स्थळी बसवायचं असेल तर आपल्याला मशालीशिवाय पर्याय नाही. मी तुम्हाला विचारतोय, तुम्हाला परिवर्तन हवंय की जे चाललंय अन्याय तो ठीक आहे, तुम्ही सहन करू शकता? काय पाहिजे तुम्हाला? अन्याय पाहिजे की परिवर्तन हवंय? महिलांना विचारतोय, अन्याय ठीक आहे की परिवर्तन हवंय? सगळ्यांना विचारतोय, अन्याय चाललाय तो ठीक आहे की परिवर्तन हवंय? परिवर्तन हवं असेल तर 20 तारखेला निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? जरा सगळ्यांनी फोन काढा आणि लाईट लावा, जरा टॉर्च लावा, मशाल पेटवा जरा सगळ्यांनी. सगळ्यांनी काढा, सगळ्यांनी काढा. बघा, हे जेव्हा प्रत्येकाची मशाल जशी मनात पेटलेली आहे, हृदयात पेटलेली आहे, हीच मशाल 20 तारखेला ईव्हीएमच्या बटन दाबून पेटवा महाराष्ट्रामध्ये. आणि हा जो अंधार पसरलेला आहे तो आपणच दूर करू मशाल पेटवून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.